Recording in progress. मॅम सुरू करा. ओके, थँक्यू. नमस्कार. असं म्हणतात की करिअर अचिव्हमेंट मध्ये शक्य आणि अशक्य यामधील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असतं. मग आपल्या करिअर अचिव्हमेंट मधलं हे दृढ निश्चयाचं अंतर अधिकाधिक कमी कसं व्हावं याकरिता आयोजित आजच्या या समुपदेशन सत्र क्रमांक 32 मध्ये मी प्रांजली बारसकर आपण सर्व उपस्थितांचे सहर्ष स्वागत करत आहे. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मुंबई अंतर्गत आयोजित आजच्या या समुपदेशन सत्राचा विषय आहे 21व्या शतकातील रोजगाराच्या विविध संधी. आमच्या विभागाचे सन्माननीय मंत्री श्री नवाब मलिक सर, तसंच सन्माननीय राज्यमंत्री श्री शंभूराजे देसाई सर, आमच्या विभागाच्या माननीय प्रधान सचिव श्रीमती मनीषा वर्मा मॅडम आणि आमच्या विभागाचे माननीय आयुक्त श्री दीपेंद्र सिंह कुशवाहा सर या सर्वांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आणि माझे विभागातील सर्व उपायुक्त आणि सर्व सहाय्यक आयुक्त यांच्या अथक प्रयत्नांतर्गत सुरू असलेल्या आजच्या या समुपदेशन सत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. आपले आजचे पहिले मार्गदर्शक आहेत माननीय श्री निशिकांत धुमाळ सर, समुपदेशन तज्ञ पुणे. आपले आजचे दुसरे मार्गदर्शक आहेत माननीय श्री शैलेंद्र गोस्वामी सर, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक पुष्पराज ग्रुप. आणि आपले आजचे तिसरे मार्गदर्शक आहेत माननीय डॉक्टर अनुराधा मजुमदार मॅडम, डीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी मुंबई. आपण तिघांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि आपल्या आजच्या पहिल्या मार्गदर्शकांकडे मी वळते. आपला आजचा विषय आहे 21व्या शतकातील रोजगाराच्या विविध संधी. या अनुषंगाने आपल्याला आज लाभलेले आहेत माननीय श्री निशिकांत धुमाळ सर. सरांचा थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला सर, नॉलेज ऑफ द नॉलेज सर नॉलेज पार्कचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. करिअर काउन्सिलिंग तसेच पर्सनल काउन्सिलिंग क्षेत्रात अत्यंत प्रभावी काम असणारे धुमाळ सर म्हणजे नैराश्याच्या गर्तेत किंवा काळोखाच्या भरकटणाऱ्या प्रत्येकासाठी एक आशेचा आणि प्रकाशाचा किरण, सकारात्मक किरण आहे असे म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. रोजगाराचा प्रश्न असो व वैयक्तिक अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य माननीय धुमाळ सरांच्या काउन्सिलिंगने नक्कीच प्राप्त होतं. उद्योजकता हा विषय हा सरांचा अगदी आवडीचा विषय असून अनेक नवीन उद्योजकांना उद्योजकतेचे विविध पैलू सरांद्वारे नेहमी समजावले जातात. या विषयावर परदेशात सुद्धा त्यांना सेशन्स घेण्याची संधी सरांना प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुषंगाने साता समुद्रापार आपल्या वक्तृत्वाचा झेंडा सरांनी फडकावला आहे. हाँगकाँग, सिंगापूर, दुबई सारख्या ठिकाणी सरांचे मोटिवेशनल स्पीच हे सततच आयोजित केले जातात. लॉकडाऊनमुळे त्यांच्या या कार्यात जराही अडथळा न येता आज ते अनेक देशातील गरजूंना ऑनलाईन मार्गदर्शन करीत आहेत. फिलिपाईन्स, म्यानमार व इतर अनेक देशातील लोकांसाठी त्यांचे समुपदेशन सध्या ऑनलाईन सुरू आहेत. सध्या डिजिटल करन्सी बाबत त्यांचे काम सुरू असून याबाबतही सरांनी अनेक सेशन्स घेतले आहेत किंवा ते सध्या घेत आहेत. महाराष्ट्रातील युवा वर्गासाठी सरांना विशेष प्रेम असून महाराष्ट्रातील अनेक उद्योजक निर्माण व्हावे हे सरांचे स्वप्न आहे आणि महाराष्ट्रातील एकही युवा हा बेरोजगार अथवा निराश राहू नये या उद्देशाने प्रेरित होऊनच आज आपल्याला ते मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत. मी माननीय निशिकांत धुमाळ सरांचे कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत सहर्ष स्वागत करते आणि सरांना विनंती करते की 21व्या शतकातील विविध रोजगाराच्या स्वयंरोजगाराच्या संधींबाबत आपण महाराष्ट्रातील युवा वर्गाला उद्बोधित करावे. माननीय श्री निशिकांत धुमाळ सर. Thank you so much for your kind words, Pranjali ma'am, and thank you so much for this next opportunity. तर सर्व श्रोत्यांचं, सर्व मित्रांचं आणि सर्व युवा वर्गांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण चर्चेला विषय घेतलाय की रोजगार, 21व्या शतकातील रोजगारांच्या संधी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घ्यायला हवं की रोजगार म्हणजे काय. रोजगार हा कुठल्या कुठल्या पद्धतीने येतो आणि रोजगाराच्या संधी आपण कशा उपलब्ध करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, रोजगार हा दोन पद्धतीने उपलब्ध होतो. एक जो आपल्या व्यवसायातून आणि दुसरा तो आपल्या नोकरीतून. दोन्हीही रोजगाराच्या संधी या व्यक्तीच्या कौशल्यावर निर्भय असतात. त्या कौशल्याप्रमाणे ते करू शकतात. आता आपण भारताचं जर प्रमाण बघितलं तर साधारण आपल्या एक 30-35 वर्षापूर्वीचा जर आपण काळ बघितला स्वातंत्र्यानंतरचा, तर त्या काळामध्ये 70 ते 75% लोक हे व्यवसायात होते आणि साधारण 20-25% लोक हे फक्त नोकरीमध्ये होते. परंतु
कालांतराने जशी जशी वाढ होत गेली, जसे जसे बदल निर्माण होत गेले आणि जसं जसं आपण या 21व्या शतकाकडे पुढे चालत चाललो, आता याचं प्रमाण एक्झॅक्टली उलटं झालेलं आहे आणि आता 70 ते 75% युवा वर्ग किंवा लोक हे नोकरीमधल्या संधीमध्ये जास्त रस घेतात आणि 15-20 किंवा जास्तीत जास्त 25% लोक हे व्यवसायात असतात. आता रोजगार म्हणजे जर आपण बघितलं तर आपल्या कौशल्याच्या कसोटीने आपण केलेल्या प्रयत्नातनं आपल्याला मिळणारं मानधन म्हणजे रोजगार. आता हा रोजगार उपलब्ध करून घेण्यासाठी युवा वर्ग ज्यावेळेस एका युवा अवस्थेतनं आपलं शिक्षण पूर्ण करून आपल्या करिअरला सुरुवात करतो, त्यावेळेस सगळ्यात मोठा त्यांचा संभ्रम असतो की नोकरी की व्यवसाय. आता ज्यांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड म्हणजे आर्थिकदृष्ट्या जी लोक सक्षम असतात, ती शक्यतो आपल्याला नोकरीत न जाता ते व्यवसायाकडे जातात, कारण त्यांच्या घरामध्ये पूर्वीपासून ते व्यवसायाचं बॅकग्राऊंड असतं. परंतु कितीतरी उद्योजक आपण असे बघितले की जे नोकरीतनं निघाले व्यवसायात यशस्वी झाले आणि कितीतरी लोक आपण असे बघितले की जे व्यवसायातनं निघाले आणि नोकरीमध्ये यशस्वी झाले. तर मित्रांनो, आजच्या या संधीबाबत मी आपल्याला एकच गोष्ट सांगू शकेल की आज आपण आपल्या जर देशाची परिस्थिती बघितली, आर्थिक परिस्थिती, तर त्याचं भान सगळ्यांना माहिती आणि त्याची सिच्युएशन, त्याचे अनालिसिस, आपलं जीडीपी. आता बऱ्याचशा लोकांना जीडीपी वगैरे इथपर्यंत नॉलेज नसेल, परंतु एकंदरीत दृष्ट्या आपल्याला या सगळ्या गोष्टींची जाण आहे. मग आपण काय करायला पाहिजे अशा वेळेस? जर आजच्या या 21व्या शतकामध्ये चांगली संधी हवी असेल, तर आपण सगळीकडे चौकस बुद्धिकोनातनं सगळ्या गोष्टींची जाण ठेवली पाहिजे. आता जसं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अनेक अनेक रोजगाराच्या संधी आपल्याकडे उपलब्ध आहे. जसं जर आपण बघितलं तर आज आपल्याकडे जिल्हा उद्योग केंद्र आहे. त्याचबरोबर स्वयंसहायता पोर्टल आहे. त्यानंतर रोजगाराच्या अनेक अनेक सुविधा आहेत. मला तर विशेष वाटतं की शासनाच्या कितीतरी आलेल्या राशी, आलेले पैसे, आलेलं मानधन हे काही लोकांना वापरात न आल्यामुळे परत शासकीय कोट्यामध्ये जातं. परंतु लोकांना आता जिल्हा उद्योग केंद्रात जाणं, स्वयंसहायता पोर्टलची मदत घेणं किंवा रोजगाराच्या विविध संधीकडे बघणं आता कठीण वाटायला लागले. मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगू शकतो की महाराष्ट्र शासनाकडे आपला हा जो पहिल्यापासून बघण्याचा जो दृष्टिकोन होतो, तो आता आपण बदलायला हवा. मी काही दिवसापूर्वी एका व्यावसायिक शिबिराच्या माध्यमातून काही व्यक्तींबरोबर जिल्हा उद्योग केंद्राची व्हिजिट केली. मला सांगायला फार आनंद वाटतो की माझ्या संकल्पनेमध्ये एकंदरीत दृष्ट्या जे शासकीय ऑफिस मी डोक्यामध्ये घेतलं होतं, हे त्यापेक्षा फार वेगळं होतं. अतिशय उत्तम आणि अत्याधुनिक पद्धतीने सुसज्ज अशा ऑफिसमध्ये एंट्री केल्यानंतर मलाही कळलं की प्रत्येक व्यक्तीने याचा फायदा आता घ्यायला पाहिजे. शासन अनेक अनेक सुविधा देतं. जसं आजपासून एक 20 वर्षापूर्वीचा जर काळ आपण बघितला, तर मेकॅनिकल ड्रॉप्समन, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन हे कोर्स आपल्याला जिल्हा उद्योग केंद्र आणि सरकारच्या ITI माध्यमातून मिळत होते. परंतु त्यावेळेस युवा वर्गाचं असं म्हणणं होतं की हा सगळ्यात साधा आणि हलका कोर्स आहे, ज्याला काहीच जमत नाही, तो वायरमन किंवा इलेक्ट्रिशियन होतो. आणि म्हणून लोक त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय हलक्या दर्जाचा ठेवत होते. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या काही ऑटोमोबाईल चांगल्या चांगल्या कंपन्या तुम्हाला माहिती असतील, त्यामध्ये इलेक्ट्रिशियन, वायरमन आणि ड्रॉप्समन सारखी लोक 40 आणि 35 आणि 40,000 रुपयाच्या पगारावर काम करतायत, ज्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या आज आयुष्याचं सोनं झालेलं आहे. त्यामुळे कुठलीही रोजगाराची संधी आपण घेताना तिचा दर्जा आपल्या दृष्टिकोनातनं न ठरवता आपण त्याची मार्केटमध्ये असणारी डिमांड, त्याचा आपल्या भविष्यासाठी होणारा उपयोग आणि त्यातनं आपलं स्वतःचं कौशल्य त्या पर्टिक्युलर विषयात आहे की नाही, या गोष्टींची जाण ठेवून आपण आपल्या रोजगारासाठी आयुष्यामध्ये पुढे सरकायला पाहिजे. आज मी बघितलं की महाराष्ट्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अनेक अनेक सुविधा, अनेक अनेक कोर्सेस आपल्याकडे उपलब्ध आहे. परंतु आजचा युवा वर्ग गुगलच्या माध्यमातून एखाद्या दुसऱ्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जाऊन कोर्स करायला तयार होतात, परंतु शासकीय योजनांचा लाभ घ्यायला तयार होत नाही. मित्रांनो, हे आपल्यासाठी दुर्दैव आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर एखादी गोष्ट कमी किमतीमध्ये किंवा विनामूल्य मिळत असेल, तर त्या गोष्टीचं मूल्यमापन आपण आपल्या पद्धतीने करण्यापेक्षा त्याच्या मागचं बॅकग्राऊंड, त्यातली मिळणाऱ्या सुविधा, महाराष्ट्र शासनाचा मिळणारा सपोर्ट किंवा पर्टिक्युलर त्या कोर्समध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या व्यक्तींचा आपल्या रोजगाराच्या दृष्टिकोनातनं होणारा सदुपयोग लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी आज याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज आपल्याला जर वाटत असेल की आपण जर शासनाच्या कुठल्या एखाद्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये गेलं, तर आपल्याला ते जुनी पुराणी काहीतरी कोर्सेस बघायला मिळतील. तसं नाहीये मित्रांनो. आज शासनाच्या किंवा बाहेरच्या जर तुम्ही कुठल्या इन्स्टिट्यूट बघितल्या, राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या किंवा इव्हन जिल्हा उद्योग केंद्रात जरी तुम्ही गेले, तर आता मार्केटमध्ये असणाऱ्या सगळ्यात टॉप मोस्ट आणि सगळ्यात हाय डिमांड मध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टींचे कोर्सेस उपलब्ध आहे.
मग त्यामध्ये जर तुम्ही आत्ताच्या काळात जर म्हटले तर आता आपल्या शरीराचा एक ऍडिशनल अवयव ज्याला आपण म्हणतो मोबाईल फोन, त्याचं रिपेअरिंग असून द्या, इलेक्ट्रिशियन असून द्या, कॉलिंगचं असून द्या, आता कॉल सेंटरचे सुद्धा खूप छान ट्रेनिंग्स मिळतात. त्यानंतर ITI झालेल्या विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिशियन्स मधले पुढचे ऍडव्हान्स कोर्सेस म्हणा, या सगळ्या गोष्टींची सुविधा आहे. फक्त प्रश्न आहे विद्यार्थी वर्ग किंवा युवा वर्ग त्याकडे वळत नाही, याचं कारण काय? मला असं वाटतं याची कारण मीमांसा जर आपण केली तर आपल्या एक गोष्ट प्रकर्षानं निदर्शनास येईल की आजच्या युवा वर्गाच्या असणाऱ्या अपेक्षा ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्याची जी खातरजमा करायला पाहिजे ती करत नाहीये. म्हणजे मला जर एखाद्या गोष्टीबद्दल किंवा मला जर एखाद्या डिपार्टमेंट बद्दल जर ठराविक माझा काही दृष्टिकोन असेल, तर तो दृष्टिकोन योग्य आहे की अयोग्य आहे याची पडताळणी करून मी माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायला पाहिजे. बराचसा मोठा युवा वर्ग आज रोजगाराच्या संधी शोधत असताना आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांच्या एक्सपिरियन्स मधनं पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. जसं माझ्या घरा शेजारी जर एखादा चांगला इंजिनियर व्यक्ती असेल आणि त्याचा मुलगा सुद्धा इंजिनियर झाला आणि इंजिनिअरिंग मध्ये जर त्याला जॉब लागला, तर मला असं वाटतं की माझ्या मुलांनी पण इंजिनियरच व्हायला पाहिजे. म्हणजे काही ठराविक जर आपण पिरियड बघितले 2000च्या काळामध्ये जर बघितलं तर IT इंजिनियरचा सुळसुळाट होता. 2006-7च्या आसपास जर आपण बघितलं तर मेकॅनिकल इंजिनियर आणि आर्टिकल्स वाल्यांचं जास्त होतं. तर मला असं वाटतं, की पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला स्थावरता हवी असेल आणि आपल्याला जर रोजगाराची चांगली संधी उपलब्ध करून घ्यायची असेल, तर दुसरी लोकं कशामध्ये चांगले पैसे कमवतात किंवा कशामध्ये ते सेटल होतायत, यापेक्षा आपल्यामध्ये असणाऱ्या कौशल्यांचा विचार करून आपण आपल्या कोर्सेसची निवड करणं आजच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्वाची आणि काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण आपल्या कौशल्यापेक्षा लोकांच्या अभिप्रायाकडे म्हणजे त्यांनी दिलेल्या सूचनांकडे जास्त लक्ष केंद्रित करतो आणि म्हणून आपल्यामध्ये नसणाऱ्या गुणांना जर आपण विकसित करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला यश मिळू शकेल. परंतु आयुष्याच्या ज्या वेळेमध्ये किंवा ज्या उंबरठ्यावर आपल्याला जॉब मिळायला पाहिजे होता तो उंबरा क्रॉस होतो. बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे असणाऱ्या गुणांचा आणि कौशल्यांचा विचार न करता काहीतरी नवीन ट्राय करण्याच्या नादामध्ये आपल्या करिअरची सुरुवातीची जी वर्ष घालतात, त्यामुळं त्याच्यामध्ये त्यांना नैराश्य प्राप्त होतं आणि त्या नैराश्यामुळं ते रोजगारांच्या संधीपासून दूर निघून जातात आणि मग व्यवसायही होत नाही आणि रोजगारही मिळत नाही. तर मित्रांनो, आज सगळ्यात महत्त्वाचं आपण लक्षात घेतलं पाहिजे, की आपल्यामध्ये काय गुण आहे, काय कौशल्य आहे याची आपल्याला जाण असणं. 2, स्वतःला स्वयंप्रेरणेनं मोटिव्हेट ठेवणं. आजच्या युवकांमध्ये मोटिवेशन नावाचा प्रकार हा कमी होत चाललेला आहे. आज जर आपण आपल्या युवा वर्गाचा जर अभ्यास केला तर नैराश्याचं प्रमाण, आत्महत्या करण्याचं प्रमाण किंवा निगेटिव्ह गोष्टी करण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढल्याचं प्रकर्षानं आपल्याला दिसत आहे. याचं कारण एकच आहे, की आपल्या आजूबाजूला सतत घडत असणाऱ्या काही निगेटिव्ह घटनांची चर्चा वारंवार आपण विद्यार्थ्यांसमोर करतो आणि म्हणून त्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये बसतात. मित्रांनो, एखादी गोष्ट जगामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये घडत असताना आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे, की ती पहिले आपल्या विचारांमध्ये घडत असते. जसं जगातल्या सगळ्यात मोठ्या समुपदेशन तज्ञ किंवा मानसविकार तज्ञ डॉक्टर रोंडा बर्न ह्या ज्या आहे, की ज्यांची द सिक्रेट, जादू अशा अनेक पुस्तकांच्या त्या किमयागार आहात. त्यांचे अनेक वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तर डॉक्टर रोंडा बर्न ज्या आहेत त्या आणि त्यांच्याबरोबर एक दुसरे त्यांचे सहकारी काम करतात. त्यांचं नाव आहे डॉक्टर बॉब प्रॉक्टर. यांनी अनेक विद्यार्थ्यांचा, अनेक युवकांचा अभ्यास करून एक थिसिस लिहिलेलं आहे. त्या थिसिसचा आज मला या ठिकाणी तुम्हाला एक पुरावा, एक उदाहरण द्यावंसं वाटतं, की ज्यामधनं आजच्या युवा वर्गाला आपल्या स्वतःच्या आयुष्याचं डिसिजन घेत असताना किंवा आपल्या करिअरच्या संधी शोधत असताना खूप फायद्याच्या गोष्टी ठरू शकतात. त्या थिसिसमध्ये त्यांनी असा एक सिद्धांत मांडलेला आहे, की वारंवार ऐकल्या जाणाऱ्या गोष्टी, सातत्यानं घडणाऱ्या घटना आणि आयुष्यामध्ये चर्चेतनं मुलांसमोर मांडल्या गेलेल्या यश आणि अपयशाची व्याख्या चुकीच्या पद्धती मुलांसमोर मांडली जाते आणि म्हणून मुलं आज नैराश्याच्या दृष्टिकोनातनं जास्त वाटचाल करत आहे. आजच्या लोकांमध्ये म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं होतं, की कुणाचं काहीतरी वाईट झालंय, कुणाचं काहीतरी नुकसान झालंय, त्या भीतीने आपल्याला नैराश्य यायचं, की असं आपल्याबरोबर घडायला नको. परंतु आजकालच्या जर काळामध्ये आपण बघितलं, तर बाहेरपेक्षा आपल्या आजूबाजूला घटनांच्या घडलेल्या घटनांमुळं युवा वर्गामध्ये नैराश्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर युवकांना मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे, की सातत्यानं आपल्या विषयाचा अभ्यास करत राहणं,
सातत्यानं आपण आपल्या कलेला, आपल्या कौशल्याला, आपल्या गुणांना विकसित करत राहणं आणि सकारात्मक लोकांच्या संगतीत राहण्यानं आपण चांगल्या रोजगाराच्या संधी स्वतःसाठी उपलब्ध करून घेऊ शकतो. स्वामी विवेकानंद मित्रांनो नेहमी म्हणतात, की आयुष्यामध्ये आपण काय काम करतो यापेक्षा कुठल्या लोकांसोबत करतो ते खूप महत्वाचं आहे. म्हणून करिअरच्या वाटा निवडत असताना आणि रोजगाराच्या संधी शोधत असताना आपण सकारात्मक आणि आयुष्याकडं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातनं वागणाऱ्या लोकांच्या जर सहवासात राहिलो, तर आपल्यालाही रस्ता शोधायला मदत होते. या ठिकाणी त्या रोंडा बर्नच्या सिद्धांतामध्ये त्यांनी करिअर आणि रोजगाराच्या संधीबाबत एक खूप उत्तम उदाहरण दिलंय, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. जसं आपण विचारतो, की एकदा एका मुलाला एका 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 युवकानं प्रश्न विचारला विवेकानंदांना, की "सर आयुष्यामध्ये आपल्याला जो रोजगार मिळत असतो किंवा ज्या काही संधी मिळत असतात, त्या महत्त्वाच्या आहे, की आपली डेझिग्नेशन, आपलं ज्ञान आणि आपलं कौशल्य जास्त महत्त्वाचं आहे?" आता या ठिकाणी संधीला म्हणजे रोजगाराच्या संधीला कौशल्याबरोबर मापण्याचं प्रमाण त्यांनी विचारलं होतं. फार सुंदर पद्धतीने आणि अतिशय समर्पकपणानं त्याला विवेकानंदांनी उत्तर दिलं. त्यांनी असं सांगितलं, की "तुम्हाला गाडी चालवता येते का?" तो म्हणे, "हो सर, मला गाडी चालवता येते." म्हणे असं समजा, की तुम्ही गाडी चालवायला गाडीमध्ये बसलेला, तर ती गाडी, त्या गाडीचं स्टीअरिंग, तिचा गिअरबॉक्स आणि तुम्ही, हे तुमचं कौशल्य, तुमच्याकडे उपलब्ध साधन सामग्री, तुमचं ज्ञान आणि तुमचं काय जे टेक्निक असेल त्या सगळ्या गोष्टी आहे. त्याने अगदी बरोबर आहे. गाडीला जो हेडलाईट आहे ना म्हणे असं समजा, की ती तुमच्या आयुष्याची संधी आहे. करिअरची संधी आहे. आता ती संधी जर आपण विचार केला, तर ज्यावेळेस आपण रात्रीच्या वेळेस गाडी चालवायला सुरुवात करतो, त्यावेळेस जर आपण गाडीचे जर हेडलाईट ऑन केले, तर त्याचा प्रकाश साधारणपणे आपल्याला 5 ते 10 फुटापर्यंत गेलेला दिसतो. म्हणजे याचा अर्थ, की आपण युवा अवस्थेमध्ये जसं आपलं एज्युकेशन संपल्यानंतर एखादी संधी आपल्या हातामध्ये घेतो, त्यावेळेस त्या संधीमधला खोल अभ्यास आपल्याला नसतो. साधारण पुढच्या 4-5 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये आपण काय विकास करू शकतो, त्यातनं आपण काय चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो, एवढंच आपल्याला दिसत असतं. परंतु मित्रांनो विचार करा, ज्यावेळेस ही गाडी सुरू होते आणि हळू-हळू आपण ती पुढे जायला लागतो, तसं-तसं त्या गाडीबरोबर तो प्रकाशही पुढे जायला लागतो आणि या साधनामुळे, या कोऑर्डिनेशनमुळं आपण हजारो किलोमीटरचा प्रवास सहज सुखद पद्धतीनं एवढ्या अंधारात देखील करू शकतो. म्हणून मित्रांनो, रोजगाराची एखादी संधी तुमच्या हातामध्ये उपलब्ध झाल्यानंतर, ती संधी माझ्यासाठी चांगली आहे की वाईट आहे, त्यावेळेस ठरवून त्याच्या बाबतीत डिसिजन घेण्यापेक्षा त्या क्षेत्रामध्ये आपण आपल्या कौशल्यांना वाव देत जर आपण पुढे-पुढे जात राहिलो, तर मला असं वाटतं त्या गाडीच्या हेडलाईट बरोबर जसा तो प्रकाश पुढे चालत जातो, तशी त्या करिअरची संधी तुम्हालाही हळू पुढे घेऊन जाईल आणि तुम्ही एखाद्या चांगल्या कंपनीच्या वर्करपासून एक चांगले लीडर, एक चांगले मॅनेजर किंवा त्या कंपनीचे कर्ते-धर्ता किंवा त्या कंपनीच्या एखाद्या CEO लेव्हलपर्यंत सुद्धा पोहोचू शकता. मित्रांनो, कुठलीच संधी ही चांगली किंवा वाईट आपण ज्यावेळेस ती हातात घेतो त्यावेळेस नसते. आता चांगली किंवा वाईट रोजगाराची संधी कशी ओळखावी? तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, कुठलीच रोजगाराची संधी ही चांगली किंवा वाईट नसते. आपण केलेल्या कृतीतनं त्याचा जो डिसिजन आहे, त्याचा जो निर्णय आहे, तो आपल्या समोर येतो, की ती चांगली होती की वाईट होती. म्हणून मी या सर्व युवा वर्गाला आज मनापासून आव्हान करतो, की शासनामध्ये जिल्हा उद्योग केंद्र, राष्ट्रीय रोजगार हमी योजना, स्वयंसहाय्यता पोर्टल अशा अनेक सुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. तर आपण या कोर्सेसचा, या गोष्टींचा फायदा करून योग्य त्या करिअरची निवड करावी. या करिअरच्या माध्यमातून मला खूप आनंद वाटतोय, की आज या ग्रुपने एवढं सुंदर समुपदेशन सुद्धा ठेवलेलं आहे. अनेक चांगले वक्ते या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी सांगायला येतायत. तर मित्रांनो, रोजगाराची संधी शोधताना तुम्हाला त्यावेळेस मिळणारा रिटर्न यानी पैसा किंवा सॅलरीचा विचार करण्यापेक्षा मिळालेल्या त्या रोजगाराच्या संधीतनं तुमचं भविष्य किती उत्तम घडू शकतं, याचा ज्यावेळेस आपण विचार करायला लागू, त्यावेळेस मला असं वाटतं, की खऱ्या अर्थानं या रोजगाराच्या संधीचं सोनं व्हायला सुरुवात होईल. तर कुठल्याही संधीचं मापन करत असताना आपण आपल्या कोर्सेसमधनं, आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांना दिलेल्या ज्ञानातनं, ज्या काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, ते लर्निंग शिकून त्या गोष्टींचा आपण आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करणं खूप गरजेचं आहे. आता एक काही दिवसापूर्वी एका सेशनमध्ये मी हे सुद्धा ऐकलं, की राज्य शासनाच्या अनेक चांगले कोर्सेस महिलांसाठी देखील आहे. आज आपण युवती वर्गाकडे जर वळालो आणि त्यांच्याकडे जर बघितलं, तर आपल्याला साधारणपणे महाराष्ट्र शासनाच्या शिवणकाम म्हणजे टेलरिंग कामाचंच फक्त माहिती आहे, की ते जर कोर्स तुम्ही केला, तर तिथं गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला एक मशीनचं काहीतरी लोन मिळतं आणि ते मशीन घेऊन तुम्ही करू शकता.
मला असं वाटतं की आपल्या स्वतःला म्हणजे आपल्या ज्ञानाच्या कुंपणाला मर्यादेच्या बाहेर आपण टाकलं पाहिजे. जर आपल्याला एक ठिकाणी एक मशीन मिळत असेल आणि शिलाईचा कोर्स करून जर आपण आपलं काम सुरू करत असेल, तर त्या एक मशीनच्या 100 मशीन करून तुम्ही एक चांगले उद्योजक कसे होऊ शकता याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. किंवा महिलांसाठी फक्त शिवणकामच आहे का? नाही. आज महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी बरोबरीचा हिस्सा उचललेला आहे. परंतु गाव पातळीवर खेड्यापाड्यामध्ये पालकांना ज्ञान नसल्यामुळे किंवा पालकांना मुळातच एखाद्या कोर्सची माहिती नसल्यामुळे मुलांचं नुकसान होतंय हे आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं राज्य शासनाची जी काही सेंटर्स आहे, की जसं आज आपण या ठिकाणी बघतो, की राज्य शासनाचं जिल्हा उद्योग केंद्र आहे, स्वयंसहाय्यता पोर्टल आहे, स्वयंसहाय्यता नंतर रोजगार हमी योजना आहे किंवा आपला उद्योग व्यवसायासाठी नवीन-नवीन कोर्सेससाठी अनेक डिपार्टमेंट आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या कोर्सेसची संपूर्ण माहिती घेणं, त्या क्षेत्रातील चांगल्या दिग्गज व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं आणि आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना किंवा आपल्या पाल्यांना रोजगाराच्या नव्या वाटा शोधण्यासाठी मदत करणं आज पालकांनी देखील गांभीर्यानं घेतलं पाहिजे. गव्हर्नमेंटच्या काही कोर्सेस बरोबर मी आता हे पण बघितलंय, की काही लोकं खेड्यातनं एकदम येतात आणि त्यांना एअर होस्टेसचा कोर्स करायचा असतो. राइट? मित्रांनो, कुठलाही कोर्स हा चांगला किंवा वाईट नसतो. राइट? आपण कशा पद्धतीने तो करतो त्यावर आहे. परंतु मला असं वाटतं, की 2, 2.5 आणि 3 लाख रुपये प्रायव्हेट सेगमेंटमध्ये भरून आपण 2-2, 3-3 वर्ष वाट बघण्यापेक्षा आपल्याला शासनाच्या ज्या सवलती मिळतायत त्याचा उपयोग आपण का करून घेत नाही? बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करेल, की थोड्या वेळासाठी आपण आपला अहंकार, ज्याला आपण इगो म्हणतो, तो बाजूला ठेवून आपण या शासनाच्या सुविधांचा फायदा घेतला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी शासनाच्या सवलतीसाठी एकीकडे धडपड करताना दिसतात. परंतु त्याच ठिकाणी काही विद्यार्थी शासनाची सवलत घेतली तर आपण गरीब आहोत किंवा गरजू आहोत हे लोकांना कळेल, या अहंकाराने सुद्धा या गोष्टींपासून वंचित राहण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या आयुष्यातली संधी गमावतात. मित्रांनो, सुरुवातीला वयाच्या 16व्या वर्षापासून तर 31व्या वर्षापर्यंत, पुन्हा एकदा ऐका, वयाच्या 16व्या वर्षापासून 31व्या वर्षापर्यंत जर तुम्ही तुमचा अहंकार, तुमचा स्वार्थीपणा आणि तुमचा प्री जजमेंटल मोड म्हणजे एखाद्या गोष्टीला विनाकारण जज करण्याचा हा जो स्वभाव, या 3 गोष्टी जर बाजूला ठेवल्या, तर मला असं वाटतं, की रोजगारामध्ये तुम्ही प्रचंड चांगल्या पद्धतीनं आपलं कर्तृत्व करू शकता आणि तुम्ही एक रोल मॉडेल होऊ शकता तुमच्या विभागासाठी, तुमच्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी, राज्यासाठी किंवा या देशासाठी सुद्धा. त्यामुळं बऱ्याचदा मुलांनो, मी तुम्हाला विनंती करतो, की आपल्या डोक्यामध्ये जी काही संकल्पना आहे किंवा जो काही भ्रम आहे, तो जजमेंट बाजूला ठेवून आपण वेगवेगळ्या ऑफिसेसला व्हिजिट करणं, उपलब्ध असणाऱ्या संधी, उपलब्ध असणारे कोर्सेस, त्यासाठी शासनाचं मिळणारं अनुदान, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं आणि नंतर निर्णय घेणं खूप खूप गरजेचं आहे. मी बऱ्याचशा युवकांशी बोलताना बघतो, की अर्धवट नॉलेज असताना मुलं निर्णय घेतात. मित्रांनो, अर्धवट नॉलेजवर घेतलेला निर्णय म्हणजे स्वतःच्या हातानं पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं होतं. आता एक सोपं उदाहरण बघा, पायावर कुऱ्हाड पडणे किंवा कुऱ्हाडीवर पाय पडणे हे दोन्ही समान आहे. त्यामुळे नुकसान हे आपलंच होणार आहे, हे विद्यार्थ्यांना आणि पालकांना सुद्धा या ठिकाणी आवर्जून लक्षात घेणं खूप खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी पुन्हा आव्हान करेल, की आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला रोजगाराच्या संधी जर उपलब्ध करून घ्यायच्या असेल, तर हे जे सगळे प्रयत्न ही काही लोक मिळून करतायत, ही काही समुपदेशन तज्ञ, अनेक क्षेत्रातली खूप सुंदर सुंदर वक्ते या ठिकाणी येऊन आपलं ज्ञान जे तुम्हाला देत आहेत, आपल्या आयुष्याचा एक्सपिरियन्स जो तुम्ही शेअर करतायत, या एक्सपिरियन्सला, या ज्ञानार्जनाच्या रथाला जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं साथ दिली, हात दिला, तर या भविष्यात येणाऱ्या संधी तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकतात. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या आवडीनं, आपल्या कलागुणांना पोषक असणाऱ्या कोर्सेस मधनं ज्यावेळेस आपण आपल्याला नोकरी मिळवतो किंवा रोजगार मिळवतो, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा लाभ होतो तो म्हणजे आत्मिक समाधानाचा. तर मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो, की मोठ्यात मोठा पगार, गलेलठ्ठ पगार आणि गलेलठ्ठ पोझिशन्स बघण्यापेक्षा तुम्ही आत्मिक समाधान, ज्या ठिकाणी तुम्हाला पर्सनल सॅटिस्फॅक्शन मिळेल, अशा कोर्सेस मधनं जर तुम्ही काम केलं, तर तुम्ही आयुष्यामध्ये एक यशस्वी पुरुष, यशस्वी स्त्री, यशस्वी उद्योजक आणि एक यशस्वी कार्यकर्ते घडू शकतात. विद्यार्थिनींना या ठिकाणी मी आवर्जून आवाहन करतो, की आपणही खांद्याला खांदा लावून या सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर राहिलं पाहिजे. जसं आज हा एवढा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आहे. जवळपास 100 लोक या ठिकाणी ऑनलाईनही बरोबर काहीतरी 200-400 लोक असतील. या कार्यक्रमाला लीड करणारी सुद्धा एक महिलाच आहे.
आता जर यांनी जर विचार केला असता की मी ही संधी कशी घेऊ, तर या संधीचा दुसरा कोणीतरी फायदा घेतला असता आणि हा कार्यक्रम झाला असता. म्हणून आयुष्यामध्ये रोजगाराच्या संधी शोधत असताना स्वतःला कमी लेखू नका. आपल्या कला गुणांना, कौशल्याला वाव द्या. योग्य ठिकाणी जाऊन योग्य मार्गदर्शन घेण्यासाठी कुठलाही अहंकार, गैरसमज मनामध्ये ठेवू नका. आणि या सगळ्या गोष्टींना बाजूला सारून ज्यावेळेस आपण फिनिक्स पक्षाप्रमाणे उत्तुंग भरारीची अपेक्षा उराशी बाळगून अशा ठिकाणी जाऊन स्वतःला इन्व्हॉल्व करू, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला चांगल्या करिअरच्या संधी मिळत जातील. मित्रांनो, जगामध्ये 50-50% दोन भाग असतात. एक, काही लोक असे असतात की त्यांना जगामध्ये चांगला माणूस सापडतच नाही आणि चांगले लोक सापडतच नाही. त्यांना असं वाटतं दुनिया में भी अच्छे लोग है ही नाही. दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर काही कंपन्या खूप छान ग्रो करतात, खूप छान पैसे कमवतात, खूप मोठमोठे टर्नओव्हर करतायत, ग्रीनीज रेकॉर्ड करतायत, बेस्ट एम्प्लॉईचे अवॉर्ड देत आहेत. कारण त्यांचा माइंडसेट असा आहे की जगामध्ये चांगली लोक आहे, आपण चांगलं काम करू शकतो, चांगल्या करिअरच्या संधी देऊ शकतो आणि चांगले लोक घडवू शकतो. त्यामुळं एक वाक्य लक्षात ठेवा, अबंडन्स इन सिस्टम, अबंडन्स विल कम. अबंडन्स इन सिस्टम, अबंडन्स विल कम. दरिद्र चिंता इन माइंड, दरिद्र रिझल्ट विल कम. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या करिअरच्या संधी शोधायच्या असेल तर आपल्या वैचारावर, आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवा. चांगले विचार चांगल्या संधी निर्माण देऊ शकतात. जसं अच्छा आहार, अच्छा आहार अच्छा शरीर देता है, उसी तरह अच्छे विचार एक तंदुरुस्त जीवन जीने की कला सिखाता है. इसलिए मी सगळ्या विद्यार्थी मित्रांना विनंती करतो की चांगल्या विचारांना प्रेरित होऊन उत्तम मार्गदर्शन घेऊन आपल्या कलागुणांना वाव देत जर आपण अशा काही कार्यक्रमाच्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन घेऊन चांगले चांगले कोर्सेस निवडून जर आपण आपलं करिअर घडवण्याचा प्रयत्न केला तर 21व्या शतकातील रोजगाराच्या संधीमधील तुम्ही एक चमकते सितारे होऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला कोणी थांबू शकत नाही. तर या सगळ्या उभरत्या सिताऱ्यांना, या सगळ्या उभरत्या मित्रांना, या युवा वर्गाला मी मनापासून सदिच्छा देतो की 21वे शतक माझं आहे आणि याच्यामध्ये माझं कर्तृत्व मला सिद्ध करायचं, ये साल मेरा है हे म्हणून जर काम करायला सुरुवात केलं तर मला असं वाटतं की आपण एक यशस्वी व्यक्ती घडू शकतो. कुठली गोष्ट वाईट किंवा चांगली विचार करू नका. कोरोनामुळे आपण मागे गेलो आहेत हे सगळ्यात चुकीचा गैरसमज आहे, तो पहिले आपल्या डोक्यातनं काढा. परमेश्वर ज्या ज्यावेळेस आपल्याला असा एकांतवास देतो त्यावेळेस आपण आपल्या हत्यारांना धार लावायची असते. जसं स्वामी विवेकानंदजीने शिकागोच्या परिषदेमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस आपल्याला काहीच करायला राहत नाही आणि घरामध्ये आपण कोंडून घेतलेलं असतं की आपल्याला कुठे बाहेर जाता येत नाही, दॅट इज द राईट टाइम टू शार्प युअर वेपन्स फॉर द नेक्स्ट वॉर. म्हणजे तीच खरी वेळ आहे की आपण आपल्या हत्यारांना धार लावून घेतली पाहिजे पुढच्या युद्धाच्या तयारीसाठी. त्यामुळे ज्या ज्या मित्रांनी या पिरियडमध्ये आपल्या स्वतःच्या हत्यारांना धार लावून घेतली असेल, म्हणजे ज्ञानार्जन केलं असेल, चांगल्या गोष्टी शिकल्या असतील, त्यांचं देखील करिअर या 2021-22 शतकामध्ये नक्की चांगल्या पद्धतीने होईल, यात कुठली शंका नाही. तर पुन्हा सर्व युवा वर्गाला मी शुभेच्छा देतो आणि या समुपदेशनातनं मी एकच गोष्ट सांगू शकेल, अगर कोई भी चीज हमसे नहीं हो पाएगा तो बॉस किसी के बाप से नहीं हो पाएगा. म्हणजे आपण स्वतःमध्ये तो एक आत्मविश्वास निर्माण करायला पाहिजे की एखादी गोष्ट करण्यासाठी मी जर करू शकलो नाही तर ही जगात दुसरं कोणी करू शकणार नाही. आणि तो विचार तुमच्या डोक्यामध्ये इतका दृढ पाहिजे की त्या विचारामुळे ते कार्य करण्यास तुम्ही सिद्धीच गेला पाहिजे. तर मी पुन्हा एकदा आयोगांचे खूप मनापासून धन्यवाद देतो आणि माझे 25 मिनिटं या ठिकाणी संपलेले आहे. मित्रांनो, पुन्हा कधीतरी भेटू एखाद्या नव्या विषयाला हात घालून नव्या विषयाशी बोलण्यासाठी. त्यासाठी रोजगारांच्या संधीसाठी YouTube चॅनलला माझ्या मी काही व्हिडिओज अपलोड केलेले आहे की विद्यार्थ्यांनी, युवकांनी करिअरचं डिसिजन घेताना काय काय पॉइंट्स कव्हर केले पाहिजे. तर आपण YouTubeला निशिकांत धुमाळ या नावाने ते व्हिडिओज बघू पण शकता. आणि त्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याच्या, एखाद्या युवकाच्या किंवा युवतीच्या आयुष्यामध्ये जर एखादी प्रकाशाची ज्योत पेटली तर मला असं वाटतं की या कष्टाचं कुठेतरी फळ मिळाल्यासारखं होईल. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. मला असं वाटतं की करिअरच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या युवा वर्गाच्या प्रेरणा या हत्याराला तुम्ही खूप चांगली धार आज तुमच्या वक्तृत्वाने लावलेली आहे. खूप चांगले आणि अलौकिक संदेश तुम्ही या थोड्याशा 20 ते 25 मिनिटाच्या आपल्या वक्तृत्वातनं महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला तुम्ही दिलेले आहेत. ज्ञानाच्या कुंपणाला मर्यादेच्या पलीकडे नेऊन टाकलं पाहिजे, इतका सुंदर विचार तुम्ही आज इथे व्यक्त केलेला आहे. आणि संधीची चिकित्सा न करता आपण त्या संधीचा लाभ घेऊन आपल्या आयुष्याची, आपल्या करिअरची सुरुवात केली पाहिजे. मग ती कंपनीच्या वर्कर पासून का असेना, पण कंपनीच्या CEO पर्यंत आपण मजल मारू शकतो. हा एक आशावाद तुम्ही आज आमच्या महाराष्ट्रातल्या युवा वर्गाच्या मनात निर्माण केलेला आहे. आत्मिक समाधानावर सुद्धा तुम्ही रोजगारा संदर्भात बोलताना आपण प्रकाश टाकलेला आहे.
की रोजगाराच्या संधीच्या शोधात असताना किंवा रोजगारक्षम होताना आपण त्याद्वारे आपलं आत्मिक समाधान आपल्याला कसं प्राप्त होईल याचा आपण शोध घेतला पाहिजे. चांगले विचार आणि चांगल्या संगत या दोन्ही बाबींवर आपण मला असं वाटतं की प्रकाश टाकलेला आहे. कुठलंही ध्येय साध्य करायचं असेल किंवा रोजगारक्षम व्हायचं असेल तर प्रयत्न केले पाहिजे, आशावाद आपण ठेवला पाहिजे. पण यासोबतच चांगले विचार आपले असले पाहिजे आणि या तेवढंच चांगली संगत आपली असली पाहिजे. हा जो काही विचार तुम्ही आज इथे उपलब्ध आमच्या युवा वर्गासाठी करून दिला, मला असं वाटतं की ते सगळेच आपले विचार अलौकिक होते. आपण बोलत होता तर ते सतत कंटिन्यू ऐकत राहावंसं असं वाटत होतं, पण आपल्यालाही वेळेची मर्यादा होती. त्यामुळे आपणास थांबावं लागलं. मी आपले कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत खूप खूप आभार व्यक्त करते आणि आपणास विनंती करते की शेवटल्या प्रश्नोत्तराच्या सेशनसाठी आपण या सेशनमध्ये जोडून राहावं. थँक यू. आता आपण वळूया आजचे आपले दुसरे मार्गदर्शक माननीय श्री शैलेंद्र गोस्वामी सर. सर सध्या पुष्कराज इंजिनिअरिंग एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत आहेत. यासोबतच सुसंगत नेटवर्किंग सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, आदित्य एंटरप्राइजेस, तन्मय एंटरप्राइजेस आणि इतर अशा अनेक कंपनीमध्ये सर सल्लागार किंवा तज्ञ म्हणून आपली भूमिका निभावत आहेत. त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्रात 15 वर्ष काम केले आहे आणि आता 30 वर्षापासून स्वतःचा व्यवसाय सुरू करून ते एक यशस्वी उद्योजक म्हणून सुद्धा महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जातात. त्यांच्याकडे विपणन, उत्पादन, ग्रीनफील्ड प्रकल्पांची स्थापना, व्यवसाय, उद्योग, धोरणे त्याबाबत समृद्ध औद्योगिक असा अनुभव आहे. MSME ला नेहमीच सर मदत करत असतात. परदेशातील विविध कंपनी सोबत सहकार्य करून त्यांच्याद्वारे भारतात संयुक्त उपक्रम स्थापित करण्यास MSME ला सरांनी नेहमीच सहकार्य केलेले आहे. यासोबतच MSME ला व्यवसाय धोरणे, फायदेशीर किंवा किफायतशीर व्यवसाय मॉडेल्स तयार करणे, उत्पादकता सुधारणा इत्यादी बाबतीत नेहमीच सरांनी सहकार्य केलेले आहे. भारतीय उद्योगाला उत्पादने व निर्यातीसाठी जवळपास 18 देशांमध्ये सर मदत करतात किंवा स्वतःच्या नेटवर्किंगने सर उद्योगासाठी मदत करतात. अनेक देशांमध्ये त्यांनी याबाबत MOU केलेले आहेत, ज्याद्वारे इतर औद्योगिक बाबतीसोबतच भारतीय कौशल्याचा परदेशामध्ये सक्रिय प्रचार करण्याचे काम सरांद्वारे नेहमीच होत राहतं आणि होत होतं आणि आताही ते सुरू आहे आणि पुढेही सुरू राहणार आहे. माननीय शैलेंद्र गोस्वामी सर हे एक उत्तम व्यावसायिक वक्ते आहेत. त्यांना परदेशात सुद्धा औद्योगिक विषयावर बोलण्यासाठी आमंत्रित केलं जातं. भारतातही त्यांनी आजवर हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर बिल्डिंगसाठी मार्गदर्शन केलेले आहे, सहकार्य केलेले आहे. सरांना उद्योग व कॉर्पोरेट जगतामधला जवळपास 45 वर्षाचा समृद्ध असा अनुभव आहे, ज्यामध्ये व्यवसाय धोरणे तयार करणे, व्यवसाय मूल्य निर्माण करणे, उद्योग आणि शैक्षणिक बाबतीत समाजासाठी भविष्यातील सज्जता निर्माण करण्यासाठी सरांचे मोठे योगदान राहिले आहे आणि पुढेही राहणार आहे. आणि सरांचा आपल्या महाराष्ट्रातील युवा वर्गाविषयीचा जो काही प्रेम किंवा जी त्यांना आत्मीयता आहे, त्या आत्मीयतेपोटीच ते आज महाराष्ट्रातल्या युवा वर्गासाठी 21व्या शतकातील रोजगाराच्या विविध संधी या विषयावर मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित झालेले आहेत. मी माननीय गोस्वामी सरांचे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत सहर्ष स्वागत करते आणि सरांना विनंती करते की सरांचा जो 45 वर्षाचा या क्षेत्रातला तगडा असा अनुभव आहे, त्याद्वारे किंवा त्या अनुभवाद्वारे आमच्या महाराष्ट्रातल्या युवा वर्गांना आपण उद्बोधित करावे. माननीय श्री गोस्वामी सर. थँक्यू. सर्व प्रेक्षकांना आणि संयोजकांना माझं नमस्कार आणि आय सिन्सिअरली थँक दी ऑर्गनायझर्स फॉर गिव्हिंग मी दिस ऑपॉर्च्युनिटी. मराठीतनं मी शक्यतोवर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, पण काही शब्दांच्या करता मला इंग्रजी वापरावं लागणार आहे, तर तेवढं मला प्लीज एक्सक्यूज करावं. आजचा विषय फार चांगला होता की एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज इन इंडस्ट्री किंवा रोजगारच्या संधी. तर एका शब्दात जर उत्तर द्यायचं झालं तर प्रचंड संध्या आहेत. म्हणजे पहिल्यांदाच मी हा विचार प्रत्येकाच्या मनाशी तुम्ही बाळगा की ऑपॉर्च्युनिटीज आर प्लेंटी, भरपूर संध्या आहेत. तर बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे. जे धुमाळ सरांनी पूर्ण विस्तारित स्वरूपात त्यांनी सांगितलं की तुम्ही जसं गॉगल लावता त्याप्रमाणे समोरचा कलर दिसतो. तुम्ही काळा लावला तर काळा दिसेल, हिरवा लावला तर हिरवा दिसेल, लाल लावला तर लाल दिसेल.
माझ्या दृष्टीने हे हाफ ग्लास फुल किंवा ऑप्टिमिझम आपण त्याला म्हणतो आणि पेसिमिझम, तर हाफ ग्लास फुलची ही जी थिअरी आहे मी आयुष्यभर बाळगली. कायम मी अरे कायम कायम मी स्वतःला हा स्टॉन्च ऑप्टिमिस्ट असं मी समजतो. आणि ह्या ऑप्टिमिझम उराशी बाळगल्यामुळे मी आज इथपर्यंत आलो. वयाची 70 गाठली आहे मी आणि तरी मी आज 10 ते 12 तास काम करू शकतो किंवा करण्याकरता मला लोक भाग पडतात, एवढं काम आहे. जर मला आज वयाच्या 17व्या वर्षी एवढं काम करण्याची संधी मिळू शकते, तर तरुण वर्गाला का नाही मिळणार? त्यामुळे माझं लॉजिक अत्यंत सोपं आणि सुंदर आहे आणि व्यवस्थित आहे, की आज जर तुम्ही रोजगाराच्या संधींचा जर विचार करायला गेलात, तर भरपूर संधी आहेत. त्या बाबतीत कुणी काळजी करू नये. फक्त त्या निवडायच्या कशा आणि कशा त्याच्याकरता वाटा आपण शोधायला पाहिजे. इज देअर सम डिस्टर्बन्स? नाही सर, काही कुणाचे माईक बहुतेक अनम्यूट होतात आहे. विशाल, आपण कृपया आपण जे कोणी माईक त्यांचा अनम्यूट करत आहे त्यांना आपण म्यूट करावं किंवा मला को होस्ट करून द्या, मी करते. सर प्लीज कंटिन्यू. सॉरी. विषयाची सुरुवात मी थोडीशी मागे जाऊन करणार आहे, की नोकऱ्या मिळतात, लोक नोकऱ्या देतात, पण नोकऱ्या ह्या येतात कुठनं? नोकऱ्या ह्या 2 सेक्टर्समधनं प्रामाणिकपणे येत असतात. एक म्हणजे गव्हर्नमेंटल सेक्टर आणि एक दुसरं म्हणजे प्रायव्हेट सेक्टर. आता गव्हर्नमेंट सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टर हे दोन्हीही प्रचंड प्रमाणात इन्व्हेस्टमेंट्स करत असतात. पैसे गुंतवत असतात. ॲज अ कंट्री गव्हर्नमेंट आपली पैसे गुंतवत असते मोठ्या प्रमाणात. राज्य पैसे गुंतवत असतं वेगवेगळ्या प्रमाणात आणि वेगवेगळ्या कारणाकरता हे पैसे गुंतवले जातात. आणि जेव्हा पैसे गुंतवले जातात त्यामुळे कामाच्या संधी उपलब्ध होतात. कामाच्या संधी ह्या उपलब्ध झाल्या म्हणजे काय, नोकऱ्या तयार होतात. आता गव्हर्नमेंट हे त्यांचं काम करतच असतं. पण माझं मत असं नेहमी असं आहे, की गव्हर्नमेंटवरती कायम बोजा टाकण्यात काही पॉइंट नसतो. म्हणून प्रायव्हेट सेक्टरनी सुद्धा हा भार उचलला पाहिजे. आणि जेव्हा प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट हे दोन्ही एकत्र येऊन जेव्हा काम करत असतात या गोष्टींबाबतीत, त्यावेळेस मग देशाची प्रगती आपोआपच होते. म्हणून आता काय झालंय, की गेल्या काही वर्षात प्रायव्हेट सेक्टरनी सुद्धा हा वाटा उचललेला आहे आणि प्रचंड प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतायत. आता ह्या इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे नॅचरली रोजगाराच्या संध्या ह्या आहेत त्या भरपूर उपलब्ध झालेल्या आहेत. आता जर बोलायचंच झालं, तर या रोजगाराच्या संधी येतात कुठनं? म्हणजे आता प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट ऑर पब्लिक जे आम्ही म्हणतो, ते पब्लिक आणि प्रायव्हेटच्या त्या संध्या तर आल्या, पण क्षेत्र कुठली-कुठली? मग त्याच्याकरता मग आपण थोडंसं डेफिनेशन वाढवूयात, की बाबा हे सेक्टर्स कुठले-कुठले असतात. मग सेक्टर्स म्हणलं, की मग आता आपण म्हणलं, की हेल्थ केअर हे एक मोठं सेक्टर असतं. हेल्थ केअरमध्ये मग फार्मास्युटिकल आलं, व्हॅक्सिन प्रोडक्शन आलं, हॉस्पिटल्स आले, हॉस्पिटल फर्निचर आलं, मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स आले, त्यातलं यंत्रमाग आलं. आता हे सगळे जर घेतले एकत्र, तर त्याला आपण हेल्थ केअर म्हणतो. आता गेल्या 2 वर्षात जे काही पॅन्डेमिक झालं, त्याच्यात आपण सर्वश्रेष्ठ ठरलं सगळ्या जगात व्हॅक्सिन प्रोडक्शनमध्ये. जर हे व्हॅक्सिनची फॅसिलिटी आपल्याकडे ऑलरेडी तयार नसती प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, तर आपण हे कोविडचं जे काही संकट आहे, ते इतक्या सहजासहजी पार करू शकलो नसतो. आज जगात जवळ आपलं पॉप्युलेशन जे काही आहे 130 कोटीचं, तेच कंप्लीट व्हॅक्सिनेशन प्रोग्राम इतक्या प्रमाणात जे काही झालेलं आहे, त्याचं कारण हे मूळ म्हणजे ह्या इन्व्हेस्टमेंट आणि ह्या संध्या आणि हे जे काही सायंटिस्ट आपले या क्षेत्रात बसलेले आहेत आणि जे ते आज व्हॅक्सिन्स तयार करतात. त्यामुळे हेल्थ केअर हा एक सेक्टर झाला. दुसरं ॲग्रीकल्चर. आपला देश हा सुरुवातीपासून ॲग्रेरियन म्हणूनच ओळखला जातो, की शेतीप्रधान देश. कारण आपल्याकडे लँड भरपूर प्रमाणात आहे. सुरुवातीला स्टॅटिस्टिक्स असं होतं, की 80% आपली इकॉनॉमी जी होती, आर्थिक व्यवस्था ही ॲग्रेरियन होती, म्हणजे ॲग्रीकल्चर बेस्ड होती आणि उरलेली बाकीचे सगळे सर्व्हिसेस किंवा प्रॉडक्ट बेस्ड असायची. आता एक्झॅक्टली थोडंसं चेंज झालेलं चित्र. त्याच्यात सर्व्हिसेस हॅज टेकन ओव्हर आणि त्यात 30 ते 40% सर्व्हिसेस सेक्टर येतं. ॲग्रीकल्चर थोडंसं प्रमाणात आणि प्रॉडक्ट्स काही वेगळ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ॲग्रीकल्चर सेक्टर सुद्धा संध्या उपलब्ध करून देत असतं वेगवेगळ्या प्रमाणात. मग त्याच्यात इक्विपमेंट्स आले, शेती ॲक्चुअल आली, फार्मिंग आली, टेक्नॉलॉजी आली. मग ते त्यातलं तंत्रज्ञान, त्यातल्या लॅबोरेटरीज, त्यातनं जे काही ग्रीन फील्ड एक्सरसाइजेस आपण करतो किंवा ग्रीन शेतकरी आज जे काही म्हणतो, की हवामानाच्या हवामानाला धरून शेती करायची नाही. कुठल्याही हवामानात कशीही शेती करता यावी त्याच्याकरता जे तंत्रज्ञान आपल्याकडे विकसित झालंय त्याच्यात संध्या आपल्याकडे अवेलेबल असतात. तिसरं म्हणजे ऑटोमोटिव्ह सेक्टर. ऑटोमोटिव्ह सेक्टर म्हणजे वेगवेगळ्या गाड्यांचं उत्पादन, वेदर इट इज टू व्हीलर, थ्री व्हीलर,
फोर व्हीलर, ट्रक्स, मग ऑफ हायवे व्हेकल्स, मग ते बुलडोझर्स असू देत, एक्सकेवेटर्स असू देत, काही असू दे, हे ऑटोमोटिव्हचं हे प्रमाण मोठं आहे. हे सगळं सेक्टर हे गेट्स कवर्ड इन ऑटोमोटिव्ह. अशी जर डेफिनेशन आपण करत गेलो की मग हॉस्पिटॅलिटीमध्ये काय, हॉटेल्स येतात, हॉस्पिटॅलिटीमध्ये ट्रॅव्हल येतं, वगैरे वगैरे. मग नंतर एज्युकेशन हे फार मोठं सेक्टर आहे, ज्याच्यात आपल्या वेगवेगळ्या संस्था येतात, त्याच्यात शिकवणारी लोक येतात, त्याच्यातले जे काही इक्विपमेंट्स शिकवण्याकरता लागतात, त्याच्याकरता जे काही रोजगार निर्मिती असते, तो एक भाग येतो. ट्रेड म्हणजे व्यवसाय हा एक अंगीकृत भाग आहे टोटल सेक्टर्स मधला. नंतर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, रेल, रोड, एअरपोर्ट्स, सी पोर्ट्स, हार्बर्स, मग नंतर शिपयार्ड्स वगैरे वगैरे, हे जे काय मोस्टली गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असतात, हे इन्फ्रास्ट्रक्चर असतं. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक केल्यामुळे प्रायव्हेट सेक्टरला वेगवेगळ्या संध्या मिळतात फॉर जनरेशन ऑफ रेव्हेन्यू. नंतर मग देन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हे गेले कित्येक वर्षात भारत हा सर्वात पुढे मानला जातो सगळ्या देशांपेक्षा, की ज्याच्यात आपण कम्प्युटर्स आले, सॉफ्टवेअर आले, हार्डवेअर आले, मग नंतर त्यातले जे काही डेव्हलपमेंटल सर्व्हिसेस आल्या, ऍडमिनिस्ट्रेशन आलं, मॅनपॉवर आली. जगात सर्वात मोठी मॅनपॉवर ही भारतातनं जाते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधली. त्यामुळे आपण जर भारतातलं जर प्रमाण जर बघितलं या वेगवेगळ्या सेक्टर्स मधलं, तर सर्वात प्रथम येतं ते इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, नंतर ह्युमन कॅपिटल येतं आणि नंतर हेल्थकेअर येतं. म्हणजे जर लीडिंग करायला गेलो तर आज जगात आपण सगळीकडे या बाबतीत सुप्रिमसी मिळवलेली आहे. नंतर त्या ह्याच्यात जर बघितलं तर वेगळे जर दृष्टिकोन बघायचं झालं तर दरवेळेस बघत असताना आपण इंडस्ट्रीज का बघावी. देर इज अनदर एरिया विच वन शुड लुक ॲट. ती म्हणजे फॅशन इंडस्ट्री आहे, मीडिया आहे, ऍडव्हर्टाइजमेंट आहे, एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे, फार मोठी आहे. म्हणजे या पॅन्डेमिकमध्ये बहुतेक वेळा सगळ्या लॉकडाऊनमध्ये घरी बसलेले असताना या इंडस्ट्रीने सर्वात जास्त लोकांना मदत केलेली आहे त्यांचं मानसिक संतुलन नीट ठेवण्याकरता. त्यामुळे ह्याच्यातल्या संध्या प्रचंड प्रमाणात आहेत. फूड अँड बेव्हरेजेस आहेत, एनर्जी आहे, पॉवर आहे, फर्टिलायझर आहे, एरोस्पेस आहे, स्पेस आहे, टेलिकॉम आहे, रिटेल आहे, वगैरे वगैरे. म्हणजे नावं घेत गेलं तर शंभरोनी सेक्टर्स येतात. आता हे सगळे सेक्टर्स आहेत, हे रोजगार निर्मित करून देत असतात. आता ह्याची वाट कुठनं येते. एखादं जर हेल्थकेअर घेतलं तर मी तसं सांगितलं, किंवा ऑटोमोटिव्ह जर मी एक सेक्टर जर घेतलं, ऑटोमोटिव्हमध्ये जर मॅन्युफॅक्चरिंग करायचं झालं तर एक इंडस्ट्री येते. मग त्याच्याकरता मग एखादी इंडस्ट्री लागते, उद्योग संस्था लागते. मग त्या इंडस्ट्रीचे प्रकार असतात, किंवा मायक्रो, स्मॉल, मीडियम एंटरप्राइजेस किंवा लार्ज एंटरप्राइजेस, आणि मग काही असतात ते स्टार्टअप्स असतात. मग ह्या लोकांचं प्रमाण कमी जास्ती होत राहतं डिपेंडिंग ऑन दी कामाचे, डिपेंडिंग ऑन द वर्कलोड. जसं जसं असतं त्या प्रमाणात हे काम करायची व्यवस्था तयार होते. आणि एक ओईएम जर घेतला, एक आपण जर टाटा मोटर्स सारखी एक जर ओईएम ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री घेतली, तर त्याला लागणारे जेवढे कंपोनंट्स आहेत ते सप्लाय करणारे लोक जे असतात ते एमएसएमई मध्ये येतात, किंवा आम्ही त्याला टायर 1 किंवा टायर 2 किंवा टायर 3 सप्लायर्स जे काय म्हणतो, हे मध्यम किंवा छोट्या उद्योग समूहातली लोक असतात. मग कोणीतरी टायर सप्लाय करतं, कोणीतरी इंजिन सप्लाय करतं, कोणीतरी गिअरबॉक्स सप्लाय करतं, कोणीतरी इलेक्ट्रॉनिक सप्लाय करतं, कोणीतरी शीट मेटल सप्लाय करतं, कोणीतरी वेगवेगळ्या प्रकारचे वाल्व सप्लाय करतं, ट्यूब सप्लाय करतं. अनंत कंपोनंट्स असतात. एखाद्या ट्रकमध्ये जर बघायला गेलं तर 4,000 ते 5,000 वेगवेगळे कंपोनंट्स असतात. हे सप्लाय करणारी लोक जे असतात ते एमएसएमई सेक्टरमध्ये असतात. आणि त्या एमएसएमईच्या अनुषंगे काही स्टार्टअप्स डेव्हलप होतात. स्टार्टअपमध्ये काय असतं, बेसिकली छोटी ऑर्गनायझेशन असते, अजून छोटी ऑर्गनायझेशन, त्यात एक आयडिया असते. ती आयडिया असते ती व्यवस्थापकीय स्वरूपात आणण्याकरता त्याला एक स्टार्टअप नावाचं एक गोंडस नाव दिलं जातं. त्यामुळे स्टार्टअप इज द लोएस्ट इन द चेन विच कॅन बिकम मच हायर. आता हे स्टार्टअपचं जर बघायचं झालं तर सध्या टेलिव्हिजनवरती एक शार्क टँक नावाची एक सिरीज सुरू झाली. त्या शार्क टँकमध्ये 5 इन्व्हेस्टर्स बसतात आणि एखादा स्टार्टअपवाला येतो आणि तो त्याचं संबंध केस प्रेझेंट करतो, आणि त्याला लागणारी जी इन्व्हेस्टमेंट असते ते त्यापैकी कोणाला जर ती आयडिया पटली तर ती इन्व्हेस्टमेंट त्याला ते देऊ करतात. तर हे एक स्टार्टअपची ती डेफिनेशन आहे. आणि हे जे काही स्टार्टअप्स, एमएसएमईज आणि हे इंडस्ट्री ओईएम आम्ही त्याला जे म्हणतो, हे सगळे मिळून हे वेगवेगळे जे सेक्टर्स आहेत त्याला हे केटर करत असतात. मग आता जर तुम्ही जर हे सगळं जर गणित मांडलं तर तुमच्या लक्षात येईल की किती सेक्टर्स आहेत. शंभरोनी सेक्टर्स आहेत. या शंभरोनी सेक्टर्सला केटर करणाऱ्या शंभरोनी इंडस्ट्रीज आहेत. त्याला केटर करणारे शंभरोनी एमएसएमईज आहेत. त्याला केटर करणारे शंभरोनी स्टार्टअप्स आहेत किंवा छोटे मोठे उद्योगधंदे आहेत. आता हे जर गणित जर प्रत्येकाने जर मांडायचं ठरवलं तर त्याच्यात तो मगाशी सांगितलेला पॉईंट तो लक्षात येतो,
की जर आज मी जर एखादं व्यक्तिमत्व माझं स्वतःचं जर घडवलेलं असेल, ते व्यक्तिमत्व ह्या कुठल्या सेक्टरमध्ये मी वापरावं, त्याच्याकरता माझ्याकडे ते स्किल आहेत का नाही, हे करण्याकरता सुद्धा आज टेक्नॉलॉजीज अवेलेबल, ज्याला आपण सायकोमेट्रिक अनालिसिस म्हणतो, किंवा व्यक्तिमत्व ॲप्टिट्यूड टेस्ट काय आहे ते ठरवतो, की बाबा आज मला माझ्या स्किल कसले आहेत, मार्केटिंगचे आहेत, मॅन्युफॅक्चरिंगचे आहेत, प्रोडक्शनचे आहेत, का काही वेगळे स्किल्स आहेत, हे मोजण्याकरता मनुष्याच्या पर्सनॅलिटीमध्ये जवळजवळ 90 एक ट्रेट्स म्हणतो आम्ही त्याला, ट्रेट्स असतात. त्या ट्रेट्सचं इव्हॅल्युएशन करण्याकरता एक 100 ते 500 रुपयात टेस्ट करणाऱ्या संस्था पुण्यात येतात. ते ऑनलाईन टेस्टिंग करून देतात आणि तुम्हाला रिपोर्ट देतात, की तुम्ही कुठल्या कामाकरता योग्य आहात आणि कुठलं काम केल्याने तुमचा प्रोग्रेस लवकर होईल. आता हे मगाशी दोघा सरांनीही तेच सांगितलं, की जर तुमच्यातली जी क्षमता आहे, ती काय आहे पहिल्यांदा ती ओळखली गेली पाहिजे. ती ओळखण्याकरता तांत्रिक तंत्रशुद्ध व्यवस्था सुद्धा आहे. ती जर प्रत्येकाने करून घेतली, ती जी अफोर्डेबल आहे, 100 ते 500 रुपयापर्यंत डिपेंडिंग ऑन द स्कोप ऑफ द टेस्ट, ते सगळ्या गोष्टी करून देणारी लोक आहेत. आणि ह्याच्यातनं तुम्ही एकदा आपला मार्ग ठरवला, ह्याच्यातनं कुठल्या सेक्टरमध्ये जायचं ठरवलं, की आपली चॉईस ऑफ इंडस्ट्री कळते, चॉईस ऑफ एमएसएमई कळते, किंवा आपण स्टार्टअप करायचं का तेही कळू शकतं. आता ह्याच्यात महत्त्वाचा मुद्दा मगाशी जो आला, तो फार महत्त्वाचा होता, की बाबा नोकरी करायची का बिझनेस करायचा? आता हा एक फार मोठा मुद्दा आहे. कारण काय आहे, की सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स, सगळ्या ह्या गोष्टी पुरवल्या, तरीही मला असं वाटतं, की प्रत्येक माणसाने स्वार्थी बनू नये, की फक्त मला नोकरी हवी. मी नोकरी हवी म्हणण्यापेक्षा मी 10 लोकांना नोकऱ्या कशा देऊ शकतो, हाही विचार आला पाहिजे. त्याच्याकरता तो उद्योजक होणं अत्यंत आवश्यक आहे. एखादा छोटा स्टार्टअप जो तयार होतो, तो एखादा स्वतःच्या आयडियानी तयार होतो. आता माझं स्वतःचं उदाहरण जर द्यायचं झालं, तर मी 15 वर्ष कॉर्पोरेट सेक्टरमध्ये नोकरी केली. म्हणजे वयाच्या 39व्या वर्षी मला लक्षात आलं, की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये मी जास्त काही करू शकत नाही. कारण मी अगदी टॉप पोझिशनला मी पोहोचलो होतो. त्या 39व्या वर्षी. मग 39व्या वर्षी त्या टॉप पोझिशनला बसल्यानंतर पुढील 40 वर्ष जो काही मला कामाची जी काही संधी आहे, ती मी नुसती आपली पैसे कमवण्यात किंवा मजा मारण्यात घालवण्यापेक्षा मी काय म्हणलं, की कॅन आय गिव्ह एम्प्लॉयमेंट? मी मी कोणाला नोकरी देऊ शकतो का? म्हणून मी बाहेर पडलो. इतक्या स्थिर स्थावर नोकरीतनं मी बाहेर पडून एक उद्योग तयार केला. त्याच्यातनं आज 4 कंपन्या तयार केल्या. त्यातनं 100 माणसं आज माझ्याकडे एम्प्लॉयमेंट आहेत. त्यात महिला आहेत, त्यात मुली आहेत, मुलं आहेत, इंजिनिअर्स आहेत, ITI ट्रेन टेक्निशियन्स आहेत आमच्या मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीत. तर हा विचार हा बदलला गेला पाहिजे, की नोकरीच का? म्हणजे प्रत्येक जण 1 तारखेला पगार हवा असतो. त्याच्यात रिस्क नको असते. धंदा म्हटलं की ती थोडीशी रिस्क येते. पण रिस्क बरोबर अपॉर्च्युनिटीज असतात, प्रॉफिट्सही असतात आणि फायदेही असतात. आज साधं उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या घराच्या शेजारी एक छोटासा चिवडा विकणारा किंवा मटकीची भेळ विकणारा माणूस बसलाय. त्याची ऑन एन एव्हरेज दिवसाचा सेल हा 2 ते 3,000 रुपयाचा आहे. तो अशिक्षित आहे. आज त्याची 3 मजली इमारत आहे. स्वतःची गाडी आहे, टेम्पो आहे, सगळं आहे आणि त्याची पूर्ण फॅमिली ते फक्त संध्याकाळी 4 तास येतात आणि तेवढा तो मटकीची जी भेळ तयार करून विकतात आणि ₹2,000 म्हणजे महिन्याला ₹60,000 त्यांचे होतात. आता जर त्याच्यातनं जर माणसं जर वाढून त्यांनी जर करायचं झालं तर 2चे 20,000 होऊ शकतात. आउटलेट्स त्यांनी वाढवले तर. आणि त्याच्यातनं 6 लाखाच्या ऐवजी 60 लाखाचं इन्कम होऊ शकतं. आता हेच तुम्ही सांगा, की 4 तासात काम करून जर एक व्यक्ती दिवसातनं ₹2,000 कमवत असेल तर काय चूक आहे? आणि तो शिक्षितही नाही, कोणाचं ऑब्लिगेशन नाही, काही नाही. हातगाडीवरती जातो, स्वतःचा रोजगार करतो. तो 4 तास उभा राहतो, 12 तास उभा राहिला तर कदाचित जास्ती मिळू शकतं. आता हे रोजगाराच्या संधी ज्या आहेत, जसं नोकरीत आहेत तसं व्यवसायात सुद्धा आहेत. आता रिस्क कोण कशी घेऊ शकतं किंवा स्वतःचं आपलं आलेख कसा आखायचा हो, ज्याचा त्यांनी ठरवायचा. त्याच्याकरता थोडंसं स्वार्थ जो स्वतःचा असतो तो सोडायला हवा. रिस्क टेकिंग एबिलिटी ती वाढवायला हवी. नाऊ प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये मगाशी जसं मी मॅट्रिक्स डेव्हलप केलं, त्या प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये फंक्शन्स असतात. जवळ-जवळ 8 ते 9 फंक्शन्स असतात. मग त्याच्यात फायनान्स आलं, मार्केटिंग आलं, मॅन्युफॅक्चरिंग आलं, मटेरियल्स आलं, रिसर्च एंड डेव्हलपमेंट आलं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आली, ह्युमन रिसोर्सेस आले, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, सर्व्हिसेस आहे. आता ह्या सगळ्या ह्याच्यात अगेन माणसं लागतातच. आणि प्रत्येक जागी माणूस हा त्या डोमेनमधला लागतो. मग BA असेल तर तो सर्व्हिसेसमध्ये जाईल, BCom असेल तर फायनान्समध्ये जाईल, BSc असेल तर कदाचित सम ॲडिशनल कोर्सेस करून तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जाऊ शकतो, मटेरियल्समध्ये जाऊ शकतो किंवा R&D मध्ये सुद्धा जाऊ शकतो. इंजिनिअर तर डायरेक्टली R&D मध्ये जाऊ शकतो, प्रोडक्शनमध्ये जाऊ शकतो. ITIचं जर असेल तर मॅन्युफॅक्चरिंगच्या लाईनवरती
तो मशीन्स ऑपरेट करू शकतो, इलेक्ट्रिकल असेंब्लीज करू शकतो, CNC मशीन्स चालवू शकतो, इंजिन असेंबल करू शकतो, इंजिन टेस्टिंग करू शकतो. संध्या प्रचंड प्रमाणात आहेत. तुम्ही स्वतःला किती तयार करता ह्या बेसिसवरती संध्या तुम्हाला उपलब्ध राहू शकतात. कारण आज काय आहे की एखादा बेस कोर्स करूनच संधी मिळते अशातला भाग नाही. आज आपल्याकडे जॉब ओरिएंटेड डिप्लोमाज आम्ही ज्याला इंग्रजीत म्हणतो की बाबा नोकरी समोर ठेवून शिक्षण हे सुद्धा दिलं जातं आणि त्या कोर्सेसमधनं म्हणजे अमेरिकेसारख्या ठिकाणी जर गेलात तर डिग्रीचं वेळ फक्त आपल्या देशात जरा जास्ती आहे असं मला वाटतं. अमेरिकेत बहुतेक जागी गेलं तर नॉट मेनी पीपल आर इंजिनियर्स. सगळेजण इंजिनियर नाही आहेत, ते सगळेजण टेक्निशियन्स आहेत. एका कामाला ते 100% परफेक्शनने करतात. आपल्याकडे इंजिनियर झाल्यानंतर आपल्याला वाटतं की आपल्याला सगळी कामं परफेक्टली येतात, पण असं नसतं ते. एका कामात परफेक्शन मिळवणं हे तेवढंच अवघड आहे जेवढं आपण इंजिनियर होणं अवघड आहे. त्यामुळे अमेरिकेतले बहुतेक लोक टेक्निशियन स्ट्रॉंग असतात आणि ते स्ट्रॉंग टेक्निशियन हे मोठमोठी कामं चांगल्या पद्धतीने करू शकतात, त्यांच्यावरती विश्वास टाकला जाऊ शकतो. त्यामुळे हा एक अप्रोच जो आहे तो आपण बघितला पाहिजे. नाव हे सगळं जर बघितलं तर हे फार मोठं वाटतं, पण मग ह्याच्यातनं नोकरी आपली शोधायची कशी? मग त्याच्याकरता डिजिटल मीडिया अवेलेबल आहे. त्याच्याकरता इंटरव्ह्यू घ्यायला कॅम्पसमध्ये लोक येत असतात. त्याच्याकरता न्यूज वेगवेगळ्या पोर्टल्सवरती आहेत. त्याच्यावरती हे गव्हर्नमेंटचे जॉब्स अनाउन्स होत असतात. आता पोर्टल्स जर बघितलं तर तुम्हाला लोकांना सगळ्यांना माहितीच असेल की Naukri.com हे सर्वात फेमस पोर्टल आहे. पण त्याच्या सोबत अजून 5 ते 6 वेगवेगळे पोर्टल्स आहेत. तुम्ही Googleवरती जर गेलात आणि तुम्ही शोधायचा प्रयत्न केला तर हे सगळे पोर्टल्स तुम्हाला दिसतील आणि 80% नोकऱ्या त्या पोर्टलवर रजिस्टर झालेल्या लोकांना 80% लोकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. हे स्टॅटिस्टिक्स सांगतं. त्यामुळे हे पोर्टलकडे तुम्ही लोकांनी जाऊन तुमचा बायोडाटा रजिस्टर करून तुमचे स्किल्स ज्या वेळेस तुम्ही अपडेट करत असता त्या वेळेस तुम्ही तेथे अपडेट स्किल्स करत राहिलात तर तुमच्याकडे जॉब ऑपॉर्च्युनिटीज त्या प्रमाणात रेफर केल्या जातात. आता हे जॉबचे पोर्टल्स तर आहेतच आणि ह्या जॉबच्या पोर्टलमध्ये प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटचेही वेगवेगळे पोर्टल्स आहेत. त्यामुळे ह्याच्यातनं तुम्हाला नोकऱ्या मिळण्याच्या संधी होऊ शकतात. आता जर हे सगळं जर तुम्ही करायचं जर झालं तर याच्या मागची भूमिका आपल्या इकॉनॉमीची काय किंवा इंडियन सिनारिओ काय आहे? इंडियन सिनारिओ तर फार मोठा आहे. गव्हर्नमेंटने अनाउन्सच केलंय की जे काही करायचं ते भारतात करायचं लोकांनी. याच्यापुढे इम्पोर्टवरती मदार राहणार नाहीये आणि आपला भारत टोटली मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भरता हे 2 शब्द तुम्ही ऐकले असतील. ह्याच्याखाली अख्खं डिफेन्स सेक्टर ज्याचं मेजर प्रमाणात इम्पोर्टेड सगळ्या गुड्स हे असायचं ते आता बहुतेक सगळं भारतात बनणार आहे. त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंगला प्रचंड प्रमाणात संध्या मिळणार आहेत आणि हे जर तुम्ही बघायला गेलं तर वेगवेगळे स्टार्टअप्स आज जे काय येतात, एक छोटासा आयटम घेतात पण त्यातनं स्टार्टअप तयार करून 1-2 कोटीचा सेल ते लोकं वर्षाला तयार करू शकतात. त्यामुळे ह्या आयडियाज हे बघत राहणं हे फार महत्वाचं आहे आणि हे इंडियन सिनारिओ हा फार मोठा होणार आहे. आत्ता आपण या पॅन्डेमिकच्या काळात सुद्धा मगाशी धुमाळ सरांनी इंट्रोड्यूस केला तो टॉपिक इकॉनॉमिकचा तो जो इंडायसिस आहे त्याला आम्ही GDP म्हणतो, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट, की जेवढं आपलं मॅन्युफॅक्चरिंग होतं त्याचं प्रमाण हे इकॉनॉमिक इंडायसिसमध्ये GDP मध्ये मोडलं जातं आणि ते साधारण गेल्या काही वर्षात आपण 7%च्या अराउंड आहोत. गेल्या पॅन्डेमिकमध्ये 4, 4.5, 5% झालं होतं. आता आपण परत 7, 7.5 ला आलोत आणि 8 ते 9% पर्यंत जाणार आहोत आपण. आणि जगात सर्वात हायेस्ट आणि फास्टेस्ट ग्रोइंग इकॉनॉमी म्हणून इंडियाचा उल्लेख केला जातो. आणि वाचलंच असेल की मोदी साहेबांचं आपलं काही वर्षात 2024 ते 30 मध्ये $5 ट्रिलियन ची इकॉनॉमी करण्याचं स्वप्न आहे. तेही साकारण्यात ह्या आत्मनिर्भर किंवा मेक इन इंडियाचा उपयोग होणार आहे आपल्याला. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे नोकरी किंवा व्यवसाय हा विषय प्रत्येकाने पडताळून पाहायला पाहिजेत. आज वेगवेगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये सेंटर ऑफ एक्सलन्सेस उघडले जात आहेत. इंडस्ट्रीच्या कोलॅबोरेशनमध्ये, गव्हर्नमेंटच्या कोलॅबोरेशनमध्ये. या सेंटर ऑफ एक्सलन्सेसमध्ये प्रत्येकाला व्यवसायाच्या संधी कशा असू शकतात ते शिकवले जातात. मग त्याच्यात ते इन्क्युबेशन सेंटर्स तयार होतात, की तुम्ही तिथं चक्क एक बिझनेस छोटासा घेऊन तयार करून चालू करू शकता आणि त्याचं ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला दिलं जातं. आणि हे जेव्हा तुम्ही करत असता, त्यावेळेस तुमच्या मनातला जो एक कॉन्फिडन्स आहे तो इन्स्टिट्यूट लेव्हललाच बिल्डअप केला जातो किंवा एज्युकेशन संस्थेच्याच लेव्हलला तो बिल्डअप केला जातो. आणि हे सगळं करत असताना हे फार महत्वाचं ठरतं,
की हे सेंटर ऑफ एक्सलन्सेस आर इवन थॉट बाय इन्स्टिट्यूट्स, किंवा आज प्रत्येक इन्स्टिट्यूटला सुद्धा वाटतं की आपल्या सर्व मुलांना नोकऱ्या मिळाव्यात. आता हे सगळं मिळत असताना मागाशी सांगितल्याप्रमाणे सिलेक्शन फार महत्वाचं असतं, की प्रत्येकाने तो 3 इडियट सिनेमा बघितलाच असेल, की त्या 3 इडियट मधला एक सिंपल मेसेज आहे की नॉलेज बेस्ड एज्युकेशन पाहिजे का नुसतं डिग्री म्हणून डिग्री पाहिजे. की ज्याला फोटोग्राफीमध्ये आवड असते तो इंजिनियर व्हायला जातो आणि तो ही बिकम्स अ मिझरेबल फेल्युअर. तर मगाशी मी जे सेक्टर्स जे सगळे डिफाईन केले त्याचा पर्पज तो होता, की तुम्हाला संध्या कुठल्या सेक्टरमध्ये तुमचं ॲप्टिट्यूड हे एकदा कळलं, की तुम्ही त्याच्यात एकदम जगविख्यात सुद्धा होऊ शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे, की छोट्यातल्या छोट्या कामातनं तुम्ही मोठ्यातल्या मोठी पोस्ट एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये तयार करू शकता किंवा छोट्या बिझनेसमधनं आज तुम्ही मोठा बिझनेस तयार करू शकता. जसं मी वैयक्तिक माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगतो, की आज कामाला तोटा नाही माझ्याकडे. इतकं काम आहे आणि कुणी मला रिटायर होऊन देत नाही. आणि हे सगळं करत असताना प्लीज अंडरस्टँड, की गेले 2 वर्षात कामाच्या पद्धती बदललेल्या आहेत. कामाच्या पद्धतीमध्ये सगळ्यांनी ती एक टर्म ऐकली असेल, वर्क फ्रॉम होम. वर्क फ्रॉम होम म्हणजे लॅपटॉप घ्यायचा आणि त्याच्यावरती बसायचं आणि काम करायचं. बहुतेक लोकं मार्केटिंगचे असो ऑर्डर बुक करतायत त्याच्यावरतीच, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी तर सहज होतात. पण जेवढी कामं वर्क फ्रॉम होम करता येतील ती केली जात आहेत. कारण बाहेर गेलं की प्रॉब्लेम होतात. आता ह्या वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातनं सगळं जग हे मार्केट अवेलेबल झालंय तुम्हाला नोकरी करता. कारण तुम्ही कुठं बसून ती नोकरी करताय हे महत्वाचं नाहीये. जसं आज भारतीय कंपनी म्हणून मी इथं बसून न्यूयॉर्कमध्ये किंवा अमेरिकेतल्या कुठल्याही इंजिनिअरला हायर करू शकतो. कारण त्यांनी तिथं लॅपटॉपवरती बसून माझं काम इथनं करावं. तसं न्यूयॉर्कमधली एखादी कंपनी भारतातला एखादा इंजिनिअर किंवा एखादा एक्सपर्ट घेऊन ती काम करू शकते. त्यामुळे हे जग हे आता पूर्ण पट झालेलं आहे आणि जगातल्या ह्या सगळ्या ज्या संधी आहेत, या वर्क फ्रॉम होमच्या माध्यमातनं किंवा डिजिटल माध्यमातनं तुम्हालाही अवेलेबल असणार आहेत. त्यामुळे डोंट गेट डिजेक्टेड, म्हणजे तुम्ही निरुत्साही होऊ नका. स्वतःला मगाशी सांगितल्याप्रमाणे मोटिव्हेशन स्वतः करणं हे फार महत्वाचं आहे. हाल्फ ग्लास फुल, अर्धा ग्लास भरलेला आहे बघा, अर्धा ग्लास मोकळा आहे हे बघू नका. आणि हे अर्धा ग्लास जे भरलेला ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल, की बाबा माझ्याकडे आहे अर्धा ग्लास भरलेला. तो पूर्ण कसा भरायचा त्याची अक्कल आपोआप येईल तुम्हाला. आणि मी समोर तुमच्या उभा आहे आणि केव्हाही तुम्हाला लागलं तर मी मार्गदर्शन करू शकतो. वेगवेगळ्या जगात सगळ्या लोकांना मी मार्गदर्शन करू शकतो. MSMEsना तर मी करतच असतो. मुलांच्या बरोबर संवाद साधायला मला फार आवडतो. प्रत्येक जागी जेव्हा फिजिकल असायचं त्यावेळेस मी 100हूनही व्याख्यानं दिलेली आहेत वेगवेगळ्या विषयांवरती. आजपर्यंत 500हून अधिक व्याख्यानं माझी वेगवेगळ्या फोरमवरती झालेली आहेत. आणि मला बरं वाटतं, की हे माझे विचार मी तुमच्याशी शेअर करू शकलो. थोडा भाषेमुळे थोडासा कदाचित मी तेवढा एक्सप्रेसिव्ह झालो नसेल, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. पण अदरवाईज आय थिंक my time is up, and I will wait for my questions and answers. I have lot many things to tell, but 45 वर्षाचा पूर्ण सार मी 25 मिनिटात सांगणं जरा थोडंसं अवघड जातं. थँक यू. अगदी बरोबर बोललात सर. आपला 45 वर्षाचा अनुभव हा 25 मिनिटात मांडणे नक्कीच शक्य नाही आहे. पण या 45 आपल्या वर्षाच्या अनुभवाच्या 25 मिनिटाच्या सारावरून आज महाराष्ट्रातल्या अनेक युवकांना आशेचे आणि प्रेरणेचे नवनवीन स्रोत मला असं वाटतं निर्माण झालेले आहेत. आपण बोललात की भाषेमुळे काही अडचण निर्माण झाली असेल, पण मला असं वाटतं की नेहमीच भाषेपेक्षा भावना ही सर्वश्रेष्ठ ठरलेली आहे. तुमच्या वक्तृत्वातनं किंवा आपण जे संबोधित करत होता त्यामधनं आपल्याला युवा वर्गाविषयी वाटणारी जी तळमळ आहे ती आम्हाला लक्षात येत होती. त्याच्यामुळे भाषा ही अडसर ठरली नाही असं मला म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आपण खूप चांगल्या म्हणजे तांत्रिक गोष्टी अगदी सोप्या शब्दात म्हणजे होईल तेवढ्या सोप्या शब्दात आज आपण महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत सर. आणि मला असं वाटतं की त्या निश्चितच सर्वांसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. आपण बोलताना बोललात की रोजगार किंवा नोकरी करायची असेल तर रिस्क घेण्याची वृत्ती आपण ठेवली पाहिजे. आपल्याला रिस्क घेता आली पाहिजे. मला असं वाटतं हे अगदी बरोबर आहे. कारण की शेवटी रोजगार म्हटलं किंवा स्वयंरोजगार म्हटलं दोन्ही क्षेत्रात आपापले वेगवेगळ्या अशा रिस्क आहेत. आणि ही रिस्क उठवण्याची तयारी ठेवण्याची तयारी जो ठेवतो त्याला मला असं वाटतं की या संधींचं सोनं करता येतं. संधी तयार आहेत त्यासाठी आपण स्वतःला किती तयार करतो हेही तेवढं महत्वाचं आहे. यावर सुद्धा आपण आज आपल्या संभाषणात प्रकाश टाकलेला आहे सर. कुठल्यातरी एखाद्या कामात आपण पूर्ण परफेक्शन मिळवलं पाहिजे हा पण एक चांगला उपदेश किंवा चांगला विचार आज तुम्ही महाराष्ट्रातल्या युवा वर्गाच्या मनात आपण पेरलेला आहे सर.
आपण आपल्या संभाषणामध्ये बोललात की मी रिटायर्ड झालो नाही, मला लोक होऊ देत नाही आहे. मी अशी सदिच्छा व्यक्त करते सर, आपण कधीही रिटायर्ड होऊ नये. महाराष्ट्रातल्या, भारतातल्या युवा वर्गाला आपल्यासारख्या अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाची आणि सहकार्याची नितांत गरज आहे सर. मी आपले कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत खूप खूप आभार मानते आणि आपणास विनंती करते सर की शेवटल्या प्रश्नोत्तरासाठी आपण या सेशनला जुळून राहावं. तोपर्यंत मी आपले आजचे तिसरे मार्गदर्शक त्यांच्याकडे वळते. थँक्यू सर, थँक्यू. आपल्या आजच्या तिसऱ्या मार्गदर्शिका आहेत माननीय डॉक्टर अनुराधा मजुमदार मॅडम. सध्या डीन म्हणून सायन्स अँड टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी मुंबई येथे मॅडम कार्यरत आहेत. गेल्या 24 वर्षापासून त्या शिक्षण तज्ज्ञ व शास्त्रज्ञ म्हणून काम करीत आहेत. तसेच मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये प्रभारी संचालक म्हणून नव्याने स्थापन झालेल्या सेंटर फॉर एक्सलन्स इन मेरीटाईम स्टडीजचे सक्षम नेतृत्व सध्या मॅडम करीत आहेत. AICTE सारखे अनेक गव्हर्नमेंट प्रोजेक्ट मॅडमनी यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. औषधोत्पादन करणाऱ्या व त्या संबंधित असणाऱ्या अनेक उद्योगांमध्ये मॅडम सल्लागार म्हणून काम करीत आहेत. औषधोत्पादन हे जरी त्यांचं क्षेत्र असलं तरीही मला असं वाटतं की या क्षेत्रातल्या उद्योगांना त्या नेहमीच एक त्यांच्याद्वारे नेहमीच चांगलं मार्गदर्शन किंवा सल्ला त्यांच्याकडनं मिळालेला आहे. अनेक उद्योगांना त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा झालेला आहे. एक सक्षम महिला, हुशार महिलाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर अनुराधा मजुमदार मॅडम आहेत. मॅडम, मी तुमचे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत सहर्ष स्वागत करते आणि आमचा महाराष्ट्रातला युवा वर्ग आपलं संभाषण, आपलं उद्बोधन, आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी अगदी उत्सुक आहे. तेव्हा मी आपणास विनंती करते की आपण महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला 21व्या शतकातील रोजगाराच्या विविध संधी या विषयावर मार्गदर्शन करावं. धन्यवाद मॅडम, प्रांजली मॅडम, थँक्यू सो मच. तुमचा वर्ड सुंदर एकदम माझा हे करताना थँक्यू व्हेरी मच. आय एम व्हेरी ऑनर्ड. मला एक प्रेझेंटेशन प्रोजेक्ट करायचा आहे, त्याच्या मला हे परमिशन मिळेल मॅडम? येस मॅम, येस. परमिशन दिलेली आहे मॅम. तुम्हाला दिसतायत मॅडम? हा, हो मॅडम, दिसतंय. नमस्कार सगळ्यांना, विद्यार्थीगण. व्हेरी व्हेरी गुड इव्हनिंग. माय स्पीकर्स इन द बिगिनिंग, निशिकांत धुमालजी आणि शैलेंद्र गोस्वामी सर. तुम्हाला ऐकून मला खूप बरं वाटलं. अँड आय फील बिकॉज ऑफ पीपल लाईक यू in the state of Maharashtra, and I will also add in India, there are visionaries like you who can guide. And as Pranjali madam said, I think getting experts like you, by them itself shows that the organization and government is intent on motivating and directing and steering the students towards the correct occupation and having a positive motivation to the careers available. आणि आजचा माझा विषय आहे 21st century employment opportunities in industry, science and technology. मी जास्त अंग्रेजीमध्ये बोलणार, थोडाफार हिंदी आणि मराठीचा वापर करणार. प्लीज प्लीज बेअर विथ मी माय डिअर स्टुडंट्स. जेव्हा मी आता मध्ये एक लेक्चर दिली होती तेव्हा पण मी बोलली होती की आता आमचा गिअरिंग अप कशासाठी आहे. माय डिअर स्टुडंट्स, एज्युकेशन 4.0 इज करंटली ऍप्लिकेबल. आणि त्याच्यासाठी काय आमचा प्रयत्न आहे की इंडस्ट्री 4.0 ला आम्ही सपोर्ट देऊया थ्रू स्किल डेव्हलपमेंट, थ्रू एज्युकेशन, थ्रू प्रोव्हाइडिंग नॉलेज टू आवर ग्रॅज्युएट्स अँड पोस्ट ग्रॅज्युएट्स. कारण माझं हायर एज्युकेशन आहे म्हणून मी हायर एज्युकेशन पर्स्पेक्टिव्ह मध्येच बोलते. आणि रुसा, दॅट इज राष्ट्र उच्चतर शिक्षा अभियानचा अंदाज आहे की 10 वर्ष नंतर 40% ते 60% जॉब्स किंवा नोकरीचा संधी जे काय आम्हाला मिळणार तो आता हल्लीच्या सिच्युएशन मध्ये एक्झिस्ट करत नाही, आम्हाला दिसत नाही. म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी मध्ये इतका लवकर चेंजेस होणार, पॅराडाइम चेंजेस होणार आणि ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होणार. त्याच्यामुळे नवीन नवीन जॉब क्रिएशन होणार. म्हणजे काय स्टुडंट्स, यू विल हॅव टू क्रिएट अ स्ट्रॉंग फाउंडेशन. तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग असायला पाहिजे by imbibing new skills. as Dhumal sir said that स्वयं मध्ये पण कोर्सेस आहे, NPTEL मध्ये पण कोर्सेस आहे. तुम्हाला नवीन नवीन फक्त कोर्सेस, व्हॅल्यू ऍडेड कोर्सेस घेता येईल
while you are doing your graduation and your post graduation, which will help you in your job. म्हणजे काय, today lifelong learning and education and skill development is going to happen because technologies are going to change, instruments and equipments are going to change, the need of society and industry is going to change, and we will have to cater to it. म्हणजे आम्हाला सगळ्यांना फ्लेक्झिबल असायला पाहिजे, नॉट रिजिड. आणि तुम्हाला ट्रेनिंग तुमचं कंपनीच देणार. आय एम शुअर गोस्वामी सर मस्ट बी हॅव्हिंग इन हाऊस ट्रेनिंग इन हिज व्हेरियस कंपनीज. So what you have to do is take a strong foundation of fundamental education through your graduation and post graduation किंवा through your diploma program, आणि मग तुमचा जॉब लाईफ मध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग असो, इन हाऊस तुमचा कंपनीचा ट्रेनिंग असो, यू विल कीप ऑन लर्निंग. So that is what we are all now catering to industry 4.0. What is the difference? तुम्हाला आठवण आहे जेव्हा आम्ही एकदम सुरुवातील 20th century, early 20th century, there was घोडागाडी, बरोबर, बुलक कार्ट्स. आता then you got steam engine, motor engine. We came to automated technology and assembly line manufacturing. Then at the end of 20th century and starting of 21st century, so we saw first revolution in the first industrial revolution in the early part of 20th century. Towards middle of 20th century we saw the second industrial revolution. The third industrial revolution was in the late and the early part of the 21st century. आणि तुम्ही लोक सगळं आमचं विद्यार्थीगण, you are millennials. Most of you are either born in the late part of 20th century or in the 21st century early part, बरोबर. So you have to understand that currently we are having industry revolution 4.0, which mainly focuses on the cyber and physical system link, Internet of Things, artificial intelligence, right? So that is why cyber security, somebody was saying, Kumar sir, cryptocurrency, he has a knowledge of that. So that means cyber security, IoT, data science, artificial intelligence, robotics, linking to machinery and processes. हे आता खूप फोकस मध्ये राहणार इन इंडस्ट्री 4.0. स्टुडंट्स, तुम्हाला माहित आहे, some of the technology and products which did not exist, in 2006. 2006 मध्ये iPhone नव्हता, iPad, Kindle, 4G, now we have 5G, Uber, Airbnb, Android, WhatsApp, Snapchat. So these technologies platform did not exist when we were in 2006. And see how much we start the day with WhatsApping. We start the day by now if you see the Tata Sky has become now, they've changed the nomenclature. We have Netflixes. So the entire paradigm of media has also changed. Digital or electronic media has taken over sometimes print media, although the importance of print media is not buffered or कमी होत नाही, तरी इलेक्ट्रॉनिक मीडियाचा खूप वापर होत आहे आणि इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया. So my dear students, you have to understand what is the revolution related to IT and ICT, information technology. What the technology and the product which took many years to reach 100 million customers. For example, telephone, which was discovered by Sir Graham Bell, took 75 years to reach 100 million customers. The web, www, 7 years, Facebook 4 years, Instagram 2 years, and Pokemon Go, which is so popular with the youngsters like you, it took only 1 month to reach 100 million customers. So माझा असा आहे, जसं धुमाल सरांनी म्हणाले आणि इवन गोस्वामी सर, students, you need to decide whether you want to be job creators, that is entrepreneurs or business person, or you want to take up a job. If you want to start your own business and in your family you are first generation, if you want to start, there is no difficulty because the government, the Maharashtra government is popularizing and cultivating the culture of entrepreneurship. So there is incubation center, bank loans, facilities, and whatever is possible by the government is giving. You should know what is required to start your own business, because if you start your own business, my dear students, you are going to give more jobs. And India is a young country.
the number of job seekers, the young population is high. So like Goswami sir, you can also become a successful businessman, create jobs and give jobs to your peers and to your juniors and bring our economy high. Likewise, you can also take up jobs. So what is your interest? Both Dhumar sir and Goswami sir mentioned. Find out using psychometric analysis. You know, he said 100 rupees. 100 रुपयात होता है हा test. If possible, find out what is your natural inclination. तुमचं intrinsic natural inclination कोणत्या विषयामध्ये आहे, कोणत्या skills तुमच्यासाठी बरोबर आहे. That means you have interest. आणि तुमचा interest अनुसार तुम्ही तुमचा occupation choose करा आणि तुमचं education पण education followed by your occupation तसं तुम्हाला choose करायला लागेल. Now coming to my field, as Pranjali madam said, I am the Dean of Science and Technology. So if you see in science and technology, what comes in science, physical sciences, chemical sciences, biological sciences, the newer fields like microbiology, biotechnology, hospitality studies, aviation, aeronautics, right? And basic sciences also come. And if you see in, you have chemistry, physics. So what I have seen is that students who want to pursue science and technology have a natural liking either more for biological sciences or mathematics or physical or chemical sciences. So these are the main area. IT is one more subject which comes both as science, BSc and MSc, and also comes as IT engineering. That is a BE in IT technology. Data science, a new field, big data analytics, data science, engineering degrees, technology degrees, MCA, that is Master of Computer Application, pharmacy, pharmacy, औषधी शास्त्राचा background माझा आहे, architecture, and all this is a cusp. There are many which I might have missed out. So there are one thing I would like to tell you, my dear students, if you're taking up basic sciences, physics, chemistry, mathematics, biology, life sciences, you can get jobs. You know, you can build your career in several industries. You can go to pharmaceutical, wellness, you can go to chemical industry, active pharmaceutical ingredient, specialty chemicals, petrochemicals, instrumentation, vendors associate with instrumentation and equipments. There are many things, biotechnology based companies, breweries, vaccine based companies. So you have to remember, if you take basic science, asa nahi vichar karaycha, if I take basic science, my job opportunity will be less. No, because every company have modules for training based on their requirement, and the company will train you. So there are a lot of biotechnology companies, agriculture related research services, environmental management and conservation. Today, United Nations has come out with Sustainable Development Goals, 17 goals. And one of the very important goals is food security, health sustainability, ocean sustainability. One more is environmental management and conservation. Goswami sir was talking about green technology, conservation-based technology, alternative fuels, etc. Fermentation, classical. My dear students, tumhala mahit hai, आता vaccines was in so much of focus during COVID. Serum Institute, Bharat Biotech, we have supplied vaccines not only to our citizens, but also exported to many countries and have been a social outreach from India. Along with that, antibiotics, as you know, which is used against infections. The original non-synthetic ones, the natural antibiotics come from microorganisms. Today, biotechnology, lot of use of proteins, biologics, monoclonal antibodies in treatment, especially cancer, and many other very difficult diseases and disorders to treat. That industry also opens up when you do pure sciences, microbiology, biotechnology, herbal. India is a land of Ayurveda, right? We have a Ministry of Ayush in Delhi, which is Ayurveda, Siddha, Unani, homeopathy, right? We have a dharohar, right? An ancient wisdom of traditional Indian medicine. So, and we always believed, India believed in holistic health, food, correct food, lifestyle, and medicines when required.
So if you see the Indian culture and the ancient culture of treatment and medicaments, we believed in catering to all stratas of society, and we believed in holistic health. So plant-based, today when COVID has come, tumhala mahit hai, there are companies which can predict the next mutation of the virus. Like we talk about mutation and mutant species and transgenic varieties in agri sector, right? In microorganisms, you can actually do a prediction modeling using bioinformatics. की आता आमचा पहिला कोविड आला, मग डेल्टा व्हर्जन आला, सेकंड वेव्ह खूप घातक वेव्ह होता, आणि आता ओमिक्रॉन वेव्ह आहे, जरा माइल्डर वेव्ह आहे, तरी वी आर वरीड व्हॉट विल हॅपन. Will the COVID show one more mutation and will it come with a new strain? So there are a lot of things which is happening in the area of genetics. Okay. And remember, biotechnology industry uses lot of transgenic organisms and recombinant DNA technology. Research and development सगळीकडे आहे. You have to remember, my dear student, कोणताही इंडस्ट्री मध्ये प्रोडक्शन युनिट, क्वालिटी कंट्रोल, क्वालिटी अश्युरन्स युनिट, ओके, रिसर्च अँड डेव्हलपमेंट युनिट आणि सेल्स अँड मार्केटिंग असेल, आणि मोठा इंडस्ट्री असलं तर त्यांचं स्वतःचा प्रोडक्ट डेव्हलपमेंट पण असेल. So all these sections you can get your jobs based on what is your interest. You want to go into a production line career, you want to go into research and development, तुम्हाला सेल्स आणि मार्केटिंगचा जास्त हे आहे, लाइकिंग आहे, सो त्याच्यावर अवलंबून आहे what occupation you should go in your area where you have studied, you have gained knowledge, you have gained skills, and in that area you should go. Remember, learning and acquiring of skill never stops. It's going to continue throughout your work life. Okay. Food technology is one more field. I just was in SciFi recently. There is an incubation sector for fisheries, agri products, food. In a population of more than 130 crores, we need to close to 130 crores. We need to be very sure of food security, products, shelf life of food products. All the, आणि कोविड काळामध्ये आम्हाला हे जास्त कळलं की सेल्फ सफिशियन्सी, सेल्फ डिपेंडन्सी खूप महत्वाचं आहे. जितकापर्यंत पॉसिबल आहे, वी शुड बी डिपेंडेंट ऑन ओन इंडियन रिसोर्सेस, आवर इंडिजिनस प्रोडक्शन, अँड मिनिमाइज इम्पोर्ट. रिमेंबर, पीपीई किटचा किती कमी झाला होता कोविड काळाच्या सुरुवातील. सो that through this that we have to be self-sufficient, especially with respect to essential commodities. The country has to be self-sufficient and self-dependent. So if you see biotechnology, as I was telling you, in a typical biotechnology plan, you can go into vaccination. Vaccine companies, example, Serum Institute, Biocon or Biocon, or Bharat Biotech. Okay, these are the different companies. There may be many more. Antibiotic production, biologics or biosimilar production. आणि then in that also, मी जेव्हा तुम्हाला अगोदर पण बोलली होती, प्रोडक्शन, क्वालिटी कंट्रोल, R&D, हे हा वर्टिकल प्रत्येक इंडस्ट्री मध्ये राहील. अँड यू कॅन सिलेक्ट व्हॉट एरिया यू वुड लाईक टू गो टू. बायोटेक्नॉलॉजी मध्ये आणि आणखी एक आहे, स्टुडंट्स, यू हॅव टू रिमेंबर, हा प्रत्येक क्षेत्रामध्ये वन मोर अपॉर्च्युनिटी other than getting your jobs in plants and facilities and organizations. You can do a management degree and can go into management related this, which may be marketing, which can be sales, or which can be also product development. Also, you'll have to remember, you can start your own business, entrepreneurship. And one more important area, I belong to that, you can become a teacher. You can become a teacher in school, in junior, in secondary school. You can go to junior college, and you can also teach in higher education, right? You will need to qualify. Higher education, they prefer that after your post graduation you complete your PhD, you give your net set examination, or you clear the GATE exam or something, those kind of national level examination. So those options are available in all the sectors. You have to remember that, my dear students. Agriculture. India is an agricultural agri society, if you know. Major part of India resides in the rural areas and is dependent on agri and allied businesses and procedures. So we have to remember there's a lot of this. We have a course in, we know there are courses in agriculture. So agronomy research analyst is one way, where they do research to improve, optimize productivity. You must have heard about how aquaponics, aquaculture,
brought together, vertical farming using hydroponics and aquaponics, using the same water which is used for the aquaculture. So these are new technology which tries to leverage on our strengths, and wherever there is water scarcity, can we have technologies? So when Goswami sir was talking to us about sustainable technologies, that is going to be a very big thing in the future. How do we optimize productivity without compromising on environment, making the processes environment friendly, reducing the effluent which comes into the water bodies, making our industries more greener? Okay, agronomists, there are many jobs which is related to agriculture. Remember, it is a very technology driven sector now, agriculture. Biotechnology, when I was talking about, bioinformatics is very important area. We use IT tools, we use the huge databases, use algorithms and mathematical principles. So there are a lot of jobs in the area of bioinformatics, data analytics and data science. Today, many of my pharma students go to US and they are taking admission in programs which are related, or in India also. In India, Swayam and NPTEL is offering courses in data science. कारण जेव्हा आमच्याकडे डेटा खूप मोठा आहे, this is a wide, volume of data is huge. It is very difficult to manually analyze the data. You need to use softwares, you need to use data analytics skills to make sense of the data, analyze the data and project the data in a correct manner. Then conservation, this is one area where many people do BSc, MSc in environmental science, in conservation, in biodiversity. And in Maharashtra, we can boast of the Sahyadris and the Western Ghats. We are known for our biodiversity. And this time I saw on 26 January, our tableau was on biodiversity in Rajpath, right? And we felt proud of Maharashtra and its biodiversity wealth. So my dear students, you can work in the area of horticulture, environmental science, marine biology, ecology, maritime studies where I work, oceanography. These are the various areas associated with biological sciences, environmental sciences and conservation. And there are many jobs, government jobs and NGOs which work on getting, finding out environmental impact, on making greener technologies, finding alternate fuels, use of solar, this, etc. Solar energy and alternate other sources of energy. Herbal, as I was telling you, Ayurvedic companies, herbal companies, cosmeceuticals, cosmetic companies which use herbal products. So many students also find jobs in specialty chemicals, herbal companies, Ayurvedic companies, and specialty chemicals. Students, you have to remember, India is one of the major producers of active pharmaceutical ingredients. We export huge, like we export generics globally, the tablets, capsules. Globally, you go to US, you go to Europe, the major, if you see in the shelf, is the Indian products there. Likewise, we are also a major, we have our domestic consumption and we are a major producer of active pharmaceutical ingredients. So if you have a chemistry background, chemists can also go into these fields. I'm going to come to that. Physical sciences, geoscience, geophysics, physics, cartography, astronomy, astrophysics, these areas. Geophysicists has a huge role in oil exploration, in earth sciences. So mine geologists, all these things which are associated with geology and geological sciences. Groundwater, another very important area is groundwater, and that area you can work as, at the groundwater and water conservation and water management, all aspects of water you can work on. You can work as an astronomer. You can work on, these areas, cartography. This is one area where, although there are less number of jobs, but there is a lot of scope for research, space research, etc. Chemical sciences, when you do chemistry, you can do physical chemistry, organic, inorganic chemistry, analytical chemistry. There are a lot of jobs in chemistry, in pharmaceutical industry, active pharmaceutical ingredients, polymer, rubber technology, petrochemicals, you name it. There are so many fertilizers.
So, and today we are also looking into fertilizers which are less harmful. Government is looking into using alternates to pyrethroids, organophosphates, others even for as pesticides and herbicides. So my students, you have a lot of scope in this area, lot of job opportunities when you do chemistry and allied studies. Information technology after COVID, even before COVID, lot of jobs, network administrator, systems analyst, data administrator, software application packager, full stack developer, data scientist, IT security specialist, and all these areas in IT. So this you can get a good pay package. The upward growth also in your job life will be good. Lot of demand, and as I already mentioned, probably COVID has been a harbinger, and it has brought a disruptive change in online education. And likewise, you see even retail, e-retails, use of, imagine pharmacy being, e-pharmacy. This was never imagined 10 वर्ष अगोदर आम्ही कधीच आमचा विचारात पण आलेला नाही की फार्मसी आणि रिटेल फार्मसी ऑनलाईन होऊ शकतात, because it was highly regulated, and now regulators have found rules even for online pharmacy. So IT is one sector. Chemical, I already told you just now, lot of scope. I think I'm coming back to the same slides. Computer science, data science, architecture. Data science is part of computer science, data analytics, big data analytics, etc. आता खूप जॉब आहे हा क्षेत्रामध्ये. प्रत्येक याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्सचं ज्ञान पण पाहिजे. आणि wherever there is huge data, whether in healthcare, whether citizen statistics, everywhere there is a use of data analytics. So in pharmacy, I'm from pharmacy, lot of jobs in production, in research and development, clinical trials, and R&D, quality assurance, quality control, herbal manufacturing of drugs, etc. Pharmacy मध्ये खूप जास्त स्कोप आहे. आता admissions पण जास्त वाढलेला आहे since COVID. I think 2020 we saw a surge of applicants in pharmacy education. अभियांत्रिकीमध्ये बाकीचं engineeringचा programs आहे. Classical engineering branches like mechanical, civil, electrical, then came electronics, EXTC. Ata you will see involvement. There are new courses. AICT has come out with new value added courses and emerging area programs on artificial intelligence, data science, cyber security, internet of things, blockchain management, automobile transport, the new age transport mechanisms and products. You have seen how Tesla has grown like leaps and bounds, and green technology and conservation, engineering based concepts in conservation. And as my predecessor speakers spoke, Bharatacha main thrust आता आहे मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत, and the new education policy चा पण प्रयत्न आहे की we go more flexible, actual of bank of credits आणि skill based, जास्त skill वर focus राहील, आणि lifelong learning and training, and to gear up our students for a very good career, both whether it is job based or an entrepreneurship based. And that is my presentation. Thank you. खूप खूप थँक्यू मॅडम. तुम्ही आज म्हणजे अगदी आपल्या ज्ञानाचं आणि रोजगाराच्या इतक्या सगळ्या क्षेत्रांचं भांडार आज महाराष्ट्रातल्या युवा वर्गासाठी मला असं वाटतं की ओपन करून दिलेलं आहे. मला खात्री आहे की आपण सादर केलेलं जे पीपीटी आहे त्या पीपीटी मध्ये जे काही विविध म्हणजे खूप जास्त संख्येने आपण विविध क्षेत्रांवर प्रकाश टाकलेला आहे. आमचे महाराष्ट्रातला युवा वर्ग, मला असं वाटतं की या युट्यूबवर आणि फेसबुकवर आपले हे व्हिडिओज असणार आहेत, तर ते मला असं वाटतं की नेहमी राहून बघतील
आणि त्यातनं आपला रोजगाराचा किंवा करिअरचा मार्ग ते निश्चित करतील. इतकं हे उपयुक्त असं पीपीटी होतं आणि आज आपण ते महाराष्ट्रातल्या प्रत्येकासाठी उपलब्ध करून दिलं मॅडम. त्यासाठी मी अगदी आपली मनापासून मी आपले आभार व्यक्त करते. नावाप्रमाणेच म्हणजे आपलं नाव घेताना किंवा आपला बायोडाटा वाचताना एक जी पर्सनॅलिटी माझ्या डोळ्यासमोर आलेली होती. आपण नक्कीच त्याही पेक्षा कितीतरी जास्त चांगल्या रीतीने आज आपण इथे व्यक्त झालेले आहात आणि कुठलंही राखून न ठेवता आपल्याकडे जे आहे, जितकं आहे, ते आपण अगदी मोकळ्या मनाने महाराष्ट्रातल्या युवा वर्गासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आपण आपल्या सेशन्समध्ये ज्या विविध क्षेत्रांवर प्रकाश टाकलेला आहे, पण त्यासोबतच आपण एक महत्त्वाचा संदेश दिला, की स्वतःमधल्या क्षमता आपल्याला ओळखायच्याच आहेत, आपली आवड आपल्याला लक्षात घ्यायचीच आहे. पण उपलब्ध परिस्थिती कसं आहे, जग कुठे चाललं आहे, सध्या जगात काय सुरू आहे, परिस्थिती कशी झपाट्याने बदलते आहे, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपल्या रोजगाराचं क्षेत्र निश्चित केलं पाहिजे. क्षेत्र निश्चित करताना असताना आपण फ्लेक्झिबल असलं पाहिजे. हा सुद्धा मला असं वाटतं, की एक मोलाचा संदेश आज आपण महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला दिलेला आहे आणि निश्चितच आपल्या या एकंदरीत सर्व वक्तृत्वामुळे किंवा आपल्या सर्व प्रेझेंटेशनमुळे मला असं वाटतं, की महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला आपला करिअरचा मार्ग निश्चित करण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. मॅडम, मी आपले कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागातर्फे खूप खूप आभार व्यक्त करते आणि आपल्या आजच्या शेवटच्या प्रश्नोत्तर सेशनकडे मी आता वळते आहे आणि आपले आजचे जे पहिले मार्गदर्शक होते त्यांच्यापासून मी सुरुवात करेन मॅडम. आपल्याला थोडं 1-2 मिनिट वाट बघावी लागेल. सगळ्यात पहिले मी वळते आहे आपले आजचे पहिले मार्गदर्शक माननीय श्री धुमाळ सर. येस. येस. सर, आपल्यासाठी प्रश्न आलेला आहे, की निगेटिव्ह विचारांवर मात कशा प्रकारे करायची? म्हणजे कशा प्रकारे आपल्याला सकारात्मक विचारांकडे वळता येईल किंवा रोजगाराकडे वळता येईल? नकारात्मकता ही आपल्या आयुष्यामध्ये खूप खचून भरलेली असते. सकारात्मकता ही खूप कमी प्रमाणात असते. त्यामुळे नकारात्मकतेवर जर विजय मिळवायचा असेल, तर त्यासाठी मी एक उदाहरण देऊ इच्छितो. जसं 5 लिटर दुधामध्ये जर 1 टिपका शाईचा टाकला, तर संपूर्ण दूध हे निळं होऊन जातं. तसंच 5 किलो शाईवरती जर एक दुधाचा टिपका टाकला, तर शाईला त्याचा फरकही पडत नाही. याच पद्धतीने आयुष्यामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता असते. ही जी शाही आहे, ती आपल्या आयुष्यातली नकारात्मकता आहे, की ती फार आयुष्यात लवकर घुळमिळते. सकारात्मकतेवर भर देण्यासाठी आपण सकारात्मक विचारांच्या लोकांसोबत राहिलं पाहिजे. जसे आपले विचार असतील, तशी आपला मानसिकता असते आणि जशी आपली मानसिकता असते, तसं आपल्याकडे आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बनत असतो. म्हणून आजच्या युवा वर्गाला मी नेहमी सांगतो, की जगामध्ये, आयुष्यामध्ये तुम्ही काय काम करताल, याच्याकडे लक्ष देऊ नका. राईट? सगळ्यात महत्त्वाचा संदेश लक्षात घ्या. आयुष्यामध्ये आपण काय काम करतो, याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आपण कुठल्या लोकांसोबत राहून करतो. तर लोकांची संगत आणि असोसिएशन आपल्याला सकारात्मकतेकडे वळण्यासाठी जास्त प्रभावीपणे मदत करते. म्हणून चोरों के साथ रहोगे तो चोरी सीखोगे, साधुओं के साथ रहोगे तो ज्ञान सीखोगे, डॉक्टर के साथ रहोगे तो आपको मेडिसिन का नॉलेज मिलेगा और अच्छे विचारों के लोगों के साथ अच्छे रहोगे तो अच्छे विचार मिलेंगे. म्हणून अच्छे विचार अच्छा जीवन देता है, अच्छा आहार अच्छा स्वास्थ्य देता है. उसी प्रकार अच्छी संगत जीवन में आगे बढ़ाने का मार्ग दिखाती है. थँक्यू. धन्यवाद सर. यासोबतच आपण आपल्या सेशनमध्ये आपण काही चांगले कोर्सेस निवडावे असं सुचवलं आहे. तर चांगले कोर्सेस कोणते, असा एक प्रश्न आपल्यासाठी आलेला आहे. आपल्याला काही सुचवता येईल का त्या संदर्भात? यामध्ये मला एक गोष्ट सांगायला आवडेल विद्यार्थ्यांना, की मला सफरचंद आवडतंय म्हणून तुम्हालाही सफरचंद आवडलंच पाहिजे असं नाहीये. तर कोर्सेसची निवड करताना आपल्याला कशामध्ये रुची आहे ते बघावं. जसं फॉर एक्झाम्पल, की माझं जर कटिंग स्किल रेझरनी चांगलं असेल, तर मी एक चांगला दर्जी होऊ शकतो. तर लोकांना वाटतं दर्जी बन के कपडा सीने में क्या है? मनीष मल्होत्रा चार्ज लॅक्स अँड करोड्स रुपीज. फक्त ती कात्री तुम्ही कुठे आणि कुणासाठी आणि कशा पद्धतीने चालवतात त्यावर महत्वाचं असतं. म्हणून कोर्सेस निवडताना मी मगाशी माझ्या बोलताना सांगितलं, की माझ्या मित्राचा मुलगा इंजिनिअरिंग मध्ये खूप चांगलं केलं म्हणून माझ्या पोराला मी इंजिनिअर करतो, असं कधीही करू नका. मी पुन्हा सांगेल, की आपण आयुष्यामध्ये त्याच कोर्सेसची निवड करावी, की ज्या कोर्सेस मधनं आपल्याला असं वाटतं, की मी चांगलं काम करू शकेल. जसं फॉर एक्झाम्पल, मी माझ्या आयुष्यातले जवळपास 12-15 वर्ष मी आयसीआयसीआय बँकेमध्ये महाराष्ट्राचा हेड होतो. गलेलठ्ठ पगार होता, नोकरी खूप छान होती. आयुष्यामध्ये मला ज्या सेटलमेंट पाहिजे होत्या त्या मिळाल्यानंतर मला असं वाटत होतं, की मला समुपदेशन या क्षेत्रामध्ये माझं करिअर करायचं. मी ब्रेक घेतला, एवढा हाय फ्लाइंग जॉब सोडला आणि मी इकडे आलो. आता लोक मला म्हणतात, की तू मूर्ख आहे, की 2 लाख रुपयाची नोकरी सोडली, इथे लोकांना तुम्ही नाही का ज्ञान वाटत बसले. पण मला जे सॅटिस्फॅक्शन या ठिकाणी लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू बघितल्यानंतर मिळतं,
ते मला बहुतेक त्या 1,00,000-2 लाख रुपयाच्या नोकरीत नव्हतं. म्हणून you need to correctly choose the career where you feel that you might be a reason for someone's smile. आपल्या कार्यातनं जर आपण स्वतःला आणि दुसऱ्याला आनंद देऊ शकत असेल तर तो कोर्स आपल्याला आयुष्यामध्ये फार पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि विशेष म्हणजे आपल्या आवडीचं काम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण कधी थकत नाही. म्हणजे जी लोक ऑफिसमधनं आल्यानंतर ते म्हणतात की आज खूप थकलो, खूप काम होतं, आज खूप कंटाळा आला, खूप बोर झालं, मी त्या सगळ्या मित्रांना संदेश देऊ इच्छितो. असं आपण म्हटलं म्हणजे याचा अर्थ आपली कामामध्ये रुची नाहीये. तर आपल्या कामामध्ये रुची वाढवण्यासाठी आपल्या कामाच्या दैनंदिन जीवनात आपण बदल करू शकत नाही. म्हणजे तुम्ही जर क्लार्क असाल तर उद्या तुम्ही म्हणू शकत नाही की मी क्लार्कनी बोर झालो तर मला असिस्टंट सुपरवायझर करा. तुम्ही क्लार्क पोझिशन मधनं तुम्ही प्रमोशन ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस करा. परंतु क्लार्क या कामामध्ये तुमच्या रुचीचा एखादा विषय काढून त्याच्यामध्ये रुची निर्माण करा. तुम्हाला तुमचं काम आवडायला सुरुवात लागेल. आणि ज्यावेळेस आपल्याला आपलं काम करायला आवडतं ना त्यास थकवा येत नाही. म्हणजे मला बोलायला तुम्ही जर 24 तास म्हटलं तर मला कधीही कंटाळा येणार नाही. बिकॉज हे माझं आवडीचं सेशन आहे, माझा आवडीचा विषय. म्हणून करिअर चूज करताना कृपया माझी विनंती युवा वर्गाला, 70 ते 80% मुलं हीच चूक करतात की लोकांच्या म्हणण्यानुसार ते कलेप्रमाणे न घेता लोकांच्या म्हणण्यानुसार कोर्सेस निवडतात आणि आपल्या करिअरशी खेळतात. सो लेडीज अँड जेंटलमन, आय रिक्वेस्ट यू की दुसऱ्याला सफरचंद आवडतं म्हणून आपल्यालाही सफरचंद आवडलं असं नाही. आपल्याला जे आवडतं त्यात भाग घ्या आणि त्या भागामध्ये तुमची रुची वाढेल आणि तुम्ही त्यातनं प्रावीण्य मिळून लवकर यशस्वी होऊ शकाल. थँक्यू. आणि कुठलंही काम करताना ते चांगलं किंवा वाईट हे नसतं. माझे बरेचसे मित्र मला मेसेज करतात. आता मेसेज याच्यामध्ये पण आलाय की चांगलं आणि वाईट करिअर कसं निवडावं. तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की रतन टाटाजींनी म्हटलं असेल, नो डिसिजन इज राईट ऑर रॉंग. तसंच कुठल्याही करिअरचं जे तुम्ही सिलेक्शन करताल ते चांगले की वाईट हे तुम्ही ठरवू नका. लेट्स युअर ऍक्शन्स डिसाइड द रिझल्ट अँड मेक इट. एखादं चुकीचं डिसिजन तुम्ही घेतलं जरी असेल तर त्याला तुम्ही जगातलं सगळ्यात उत्तम कसं करू शकाल याच्यावर भर द्या. मी पुन्हा माझं उदाहरण देतो. मी माझी उदाहरण यासाठी देतो कारण आपल्या समोर बोलणाऱ्या माणसाच्या जीवनातली उदाहरणं आपल्याला लवकर कनेक्ट होतात. जसं मला आजही लोक म्हणतात की समुपदेशन किंवा तुम्ही मोटिवेशनल स्पीकर म्हणाला तर माझी कंपनी द नॉलेज पार्क, तर लोक म्हणतात तुम्ही चुकीचं डिसिजन घेतलं, एवढा चांगला जॉब सोडला आणि तुम्ही हे करतात. एव्हरी टाइम पीपल सेज मी. म्हणून आय वॉन्ट टू प्रूव्ह दॅट लॉट्स ऑफ थाउजंड्स ऑफ पीपल रॉंग वाईल डुईंग द वन ऑफ द बेस्ट करिअर. दॅट्स वाय जगामध्ये मी जास्त फिरतो, माझ्या फेसबुकला किंवा व्हॉट्सअपला जास्त मी स्टेटसला ठेवतो की आज मी 200 लोकांना ट्रेनिंग दिलं, मी हे करतो. मी आता फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये जसं आता मुजुमदार मॅडमनी पण सांगितलं क्रिप्टो करन्सी याचं जे लोकांना नॉलेज नाहीये. भारतात मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात जास्त क्रिप्टो करन्सी होल्डर भारतात आहे. जबकि भारतामध्येच या गोष्टीला अजून लिगल दायरा नाहीये. परंतु जे आपण म्हणतो ना की सगळ्यात बेकार आहे तेच लोकांना जास्त आवडत असतं. म्हणून त्यांच्या आवडीवर जाण्यापेक्षा आपल्याला काय आवडतं ते बघा. मला जर हा व्हाईट कलरचा शर्ट चांगला दिसत असेल ना तर मग मला चांगलाच दिसतो. कोणीतरी मला म्हणायला नको की अरे असं काय पांढरा शर्ट घातला, मैतीला चाललं का कोणाच्या. कारण लोकांचं लक्षात घ्या, सबसे बडा है रोग, क्या कहेंगे लोग. सो भाई उनको गोली मारो, अपने चॉइस से काम करो और वो चॉइस सही है कि नहीं उसके एक बार सही लोगों से सही मार्गदर्शन ले लो, तो जीवन का सफर बहुत मजेदार होता है. आणि तुम्हाला आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर एक गुरुमंत्र फॉलो करा, लाईफ इज सिम्पल, प्लीज कीप इट सिम्पल. त्याच्यावरती विचार करून आडेवेडे घेऊन त्या प्रॉब्लेमला इतका जगातला मोठा प्रॉब्लेम करून घेऊ नका की तुम्हाला आयुष्य संपवायची वेळ. सो लाईफ इज सिम्पल, कीप इट सिम्पल. थँक्यू प्रांजलीजी, थँक्यू. एक अजून आपलं जे करिअरचं क्षेत्र आपण निवडलेलं आहे त्या संदर्भातच एक प्रश्न होतं की समुपदेशन या क्षेत्रामध्ये जर करिअर करायचं असेल तर कशा पद्धतीने आपल्याला करता येईल. मित्रांनो, समुपदेशन माझ्या मताने जर बघितलं तर आज काळाची गरज आहे. कारण समुपदेशन म्हणजे आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये पहिला असा संभ्रम आहे की मला मेंटल काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून मला काउन्सिलिंगला घेऊन चालले. हा लोकांच्या मनात गैरसमज आहे. जसं आता मी एका विद्यार्थ्याचं काउन्सिलिंग करतोय नागपूरमध्ये, तर तो खूप डिप्रेशन मध्ये होता आणि आता तो सेटल झाला. तर काल तो त्याच्या आई वडिलांना हक करून त्याने आतापर्यंत केलेल्या कृतीबद्दल सॉरी म्हटला. तर त्याच्या आईचा मला फोन आला की त्याची मेंटल अवस्था आता चांगली झाली बरं का तुमच्या काउन्सिलिंगमुळे. मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, समुपदेशन हे क्षेत्र मेंटली डिस्टर्ब लोकांसाठी नाहीये. समुपदेशन हे प्रत्येक व्यक्तीसाठी आहे आणि समुपदेशनाचा अर्थ होतो मी जे करतोय ते योग्य आहे की नाही याच्यामध्ये मला मदत करणे किंवा माझ्या आयुष्यामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे त्याला मदत करणे सोडवण्यासाठी. जसं एम्पथी आणि सिंपथी हे दोन प्रकार असतात. सिंपथी म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर डोकं ठेवून आपणही रडायला सुरुवात करायची की तुम्हारे साथ बहुत बुरा हो गया, सिंपथी.
पण एम्पॅथी म्हणजे काय की यार तुझ्याशी वाईट झाले बरं का, पण मला असं वाटतं की या वाईटातनं पण काहीतरी चांगलं झालेलं आहे. दॅट इज अ समुपदेशन. म्हणून समुपदेशनामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल त्याचे गव्हर्नमेंटचे बरेचसे लीगल कोर्सेस आहे. आता आमच्या काळामध्ये काही कोर्सेस वगैरे नव्हते. तर मी मर्क्युरी गोल्डमॅन म्हणून जी लंडनची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्याच्याकडनं जॉबमध्ये असताना खूप ट्रेनिंग घेतले. जॉबमध्ये. आणि जॉब मधले ट्रेनिंग घेत असताना मी स्वतः मुळातच एक कलाकार आहे आणि मला भाषा खूप बोलता येतात. मी जवळपास 9 ते 10 भाषा बोलतो. आणि माझा स्वतःचा इंटरेस्ट होता आणि म्हणून मग मी तिथे शिकत गेलो, वाचन करत गेलो. आणि समुपदेशन जर तुम्हाला करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जगातला असा कुठला विषय नाही की ज्याच्यावर तुम्हाला नॉलेज नको. प्रत्येक गोष्टीचं नॉलेज पाहिजे. त्यामुळे वाचन भरपूर पाहिजे. ही एक तपश्चर्या आहे. आपण बोलतोय आणि लोक ऐकताय म्हणून तुम्ही काहीही बोलू शकत नाही. म्हणून समुपदेशन खरोखरी काळाची गरज आहे आणि मला असं वाटतं, की आता येणारे हे जे भविष्य आहे 2022 नंतरच्या काळामध्ये शासन मान्यता प्राप्त समुपदेशन केंद्र सुरू होत आहे जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी. बहुतेक ही काळाची गरज ओळखूनच ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही वेगवेगळे टेक्निक्स वापरले, जसं मी रेटिना एक्सपर्ट म्हणून टाकतो माझ्या नावाखाली. रेटिना एक्सपर्ट्स म्हणजे तुमच्या डोळ्यांच्या बाहुल्या पाहून आम्ही तुमचं प्रिडिक्शन पण करू शकतो. तुमच्या डोक्यात एक्झॅक्टली काय चाललंय. हे ऍक्च्युअली फॉरेन टेक्निक्स आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये लिंबू फेका, गुरुजींचे प्रसाद करा किंवा 7 गुरुवार करा. दॅट इज अ डिफरंट पार्ट. म्हणजे मी धर्माला नाव ठेवत नाही. मी स्वतःही खूप धार्मिक आहे. परंतु मला असं म्हणायचं की आपण समुपदेशनाच्या या फील्डमध्ये जर येऊ इच्छित असाल तर सायन्सच्या बेसवर आधारित जे समुपदेशन आहे ते आपण करावं, ज्यातनं तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. कारण मी किती म्हटलं की उद्या सूर्य साऊथने उगवणार आहे, ते शक्य नाही. बिकॉज सायन्स डझंट हॅव दॅट सिस्टम टू हेल्प दॅट सन टू राईज फ्रॉम साऊथ. ही हॅज अ सिस्टम ईस्ट वेस्ट ईस्ट वेस्ट ईस्ट वेस्ट. त्यामुळं आपण या माध्यमातून जर करिअर केलं तर खूप चांगलं होऊ शकतं. आणि समुपदेशन खरंच ही काळाची गरज आहे. खूप खूप धन्यवाद सर. खूप छान पद्धतीने आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. मी आता आपल्याचे दुसरे मार्गदर्शक त्यांच्याकडे वळते आहे. माननीय श्री गोस्वामी सर. सर आपल्यासाठी प्रश्न होता की आपला इतर देशांमध्ये पण आपण उद्योगासंदर्भात आपण काम केलेलं आहे. सर आपण आहात ना? हो हो. ओके, थँक्यू सर. तर इतर देशातील रोजगाराच्या संधी किंवा परिस्थिती आणि आपल्या देशातील रोजगाराच्या संधी व परिस्थिती यात काय फरक काही जाणवतो का सर आपल्याला? असा आपल्यासाठी प्रश्न होता. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जर प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर फरक काहीच नाही. तिथेही त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत अनएम्प्लॉयमेंटचे आणि काही ठराविक लोकांनाच एम्प्लॉयमेंट मिळतात. जे लोक त्या त्या ह्याच्यात नैपुण्य मिळवतात त्या त्या लोकांना कामं मिळतात. पण तिथं कामं करायची किंवा शिकण्याची पद्धत आहे ती मगाशी मी सांगितलं की जॉब ओरिएंटेड डिप्लोमासकडे कल जास्ती असतो. त्यामुळे तिथला एखादा माणूस जर एखादं त्याला काम मिळालं तर तो आयुष्यभर ते काम करत असतो. आणि आपल्याकडे जे काही ॲट्रिशन असतं किंवा टर्नओव्हर आपण म्हणतो की जॉब बदलणे, ह्या जॉबमधनं त्या जॉबमध्ये जा, त्या जॉबमधनं त्यात लॉन्जिव्हिटी ऑफ दी जॉब आहे ती परदेशात जास्ती आहे. की एखादी जर नोकरी पत्करली तर त्या नोकरीशी प्रामाणिकपणे ते लोक आयुष्यभर सुद्धा काम करतात. की ती माझ्यात सुद्धा आहे की म्हणजे लॉयल्टी आपण ज्याला म्हणतो की एक मी नोकरी केली ती 15 वर्ष केली त्याच्यानंतर नोकरी नाहीच केली. त्यानंतर मी बिझनेस केला. कारण त्यात माझं थिंकिंग असं होतं की एखादी नोकरी एक ठिकाणी करायची आणि दुसरी ठिकाणी करायची. तर एकीकडे पेशवाई असते, दुसरीकडे मोगलाई असते. ती चुकत काहीच नाही. त्यामुळे आपल्याला एक मानसिक कारण नसताना एक समाधान लाभतं की आपण ही नोकरी बदलली त्यामुळे एक ₹500 पगार वाढला किंवा ₹1000 पगार वाढला. पण त्याच्यात काय होतं की तुमच्या बायोडेटाचा तुम्ही जो कॅरेक्टर आहे तो स्पॉईल करता. की माझ्याकडे एखादा जर इंटरव्ह्यू करता जर कोणी विद्यार्थी आला, इंजिनिअर किंवा कोणी जो कोणी येत होतं, तर त्यावेळेस मी त्याच्या बायोडेटामध्ये त्याचे नंबर ऑफ इयर्स बघतो आणि नंबर ऑफ चेंजेस ऑफ जॉब्स बघतो. तो जर दर 2-3 वर्षाला एक जॉब बदलणार असेल, तर त्याचं कारण स्टँडर्ड असतं, की ग्रोथ करता. तर मी त्याला दुसरा प्रश्न तोच विचारतो, की पुढचा म्हणजे माझी नोकरी कधी सोडणार तू? म्हणजे काय असतं, की हा अपॉर्च्युनिस्टिक ॲटिट्यूड झाला. त्यामुळे नोकरी करत असताना एक लॉयल्टी दाखवणं एक अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण जसं आपण म्हणतो, की टाळी दोन्ही हाताने वाजते किंवा एक बोट दाखवलं तर 3 बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे प्रत्येक नोकरदार माणसाने हे जाणून घेतलं पाहिजे, की नोकरी देणारा वाईट नसतो, नोकरी करणारा सुद्धा वाईट असू शकतो. आणि त्याच्यात आपण स्वतः मोडतो आणि हे दृष्टिकोन ज्या दिवशी येतो, त्यावेळेस ती नोकरी कधीच वाईट नसते. कारण मगाशी आपण भरपूर या विषयांवरती डिस्कस केलं, की एखादा जॉब एनरिचमेंट कशी करायची हे प्रत्येक वैयक्तिक माणसावरती अवलंबून असते. त्यामुळे ती परदेशात ती लोकं लॉयल्टीने ती तेवढी जास्ती आत्मीयता ओततात.
त्यामुळे ते लोक त्यांचं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, की शनिवार रविवार झालं की त्यांना ते लाईफचं एन्जॉयमेंट करायची असते, किंवा वर्षातनं त्यांची जे काही एक महिनाभर सुट्टी असते ती त्यांना एन्जॉय करायची असते. आपल्याकडे सुट्टी घेणं म्हणजे एक जास्ती ट्रॅव्हलिंग करणं हे जास्ती टायरिंग असतं. आपलं टुरिझम हे टायरिंग टुरिझम आहे. त्यांचं टुरिझम हे एन्जॉयमेंटचं टुरिझम आहे. त्यामुळे लाईफस्टाईलच्या या काही जे काही पैलू आहेत हे एंटायरली वेगळे आहेत. आपण जातो 8 दिवसात अष्टविनायक, म्हणजे 2 दिवसात अष्टविनायक करायचे, 8ही जागी जाऊन परत आलो की आल्यानंतर दमतो, 2 दिवस अजून सुट्टी एक्स्ट्रा घेतो. पण म्हणजे मग त्यातली जी मजा असते ती आपण कधी एन्जॉयच करत नाही. त्यामुळे ॲटिट्यूड ऑफ एन्जॉयिंग युअर प्रेझेंट स्टेट इज व्हॉट इज व्हेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. आणि हे एन्जॉयमेंट प्रत्येक जागी शोधली पाहिजे. आपण आपल्या जॉबमध्ये शोधली पाहिजे, आपल्या व्यवसायात शोधली पाहिजे, किंवा आपल्या स्किल्समध्ये शोधली पाहिजे, की मला काय चांगलं वाटतं आणि त्याप्रमाणे पद्धतीने केलं गेलं पाहिजे. त्यामुळे कंपॅरिझन अशी परदेशातली आणि आपली भारतातली करणं हे ॲपल टू ॲपल होत नाही. पण आपल्यातल्या आपल्यात जर करायची झाली तर त्याच्यात जे व्हेरिएशन्स आहेत हे दोन्हीकडनं येत असतात, की नोकरी करणारा आणि नोकरी देणारा या दोघांच्याकडनं व्हेरिएशन्स आहेत. सर, आपल्यासाठी दुसरा असा प्रश्न होता, की आपण आपल्या संभाषणामध्ये रिस्क बद्दल बोललात. तर रिस्क टेकिंग एबिलिटी ही आपल्याला कशी वाढवता येईल? कारण की आपण सुद्धा नोकरी करताना नोकरी सोडून आपण व्यवसायाकडे वळलेला आहात. म्हणजे ती रिस्क तुम्ही घेतलेली आहे. तर ही एबिलिटी आपल्याला कशी वाढवता येईल या संदर्भात आपल्याला काही मार्गदर्शन करता येईल का? हो, मी माझ्या स्वतःच्या उदाहरणावरती मी सांगतो, की मी कशी रिस्क घेतली. की मी जेव्हा नोकरी करत असतो त्यावेळेस मी दृष्टिकोन बघितला. एक तर काय, की माझं जॉबमध्ये स्टॅग्नेशन झालं होतं, की त्याच्यापुढे प्रगती, मी इन्चार्जच होतो बिझनेस युनिटचा. त्याच्या पलीकडे मी इन्चार्ज होऊ शकत नाही. म्हणजे टॉपमोस्ट पोझिशन मी वयाच्या 39व्या केली. दुसरी गोष्ट त्यात विचारसरणी अशी होती, की मी जे काही माझं क्वालिफिकेशन घेतलं, जे काही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, ते हे 39व्या वर्षी संपवण्याकरता परत घेतलेलं नव्हतं, की त्याच्यानंतर जे फ्रुट्स मिळतील ते उपभोगायचे. मग त्याच्यानंतर वृद्धी झालीच नसती. म्हणजे काय, जसं मी म्हणतो, की व्हेन यू कन्सिडर युअरसेल्फ ॲट द टॉप ऑफ द माउंटेन, तुम्ही जेव्हा पर्वताच्या शिखरावरती स्वतःला समजता, त्यावेळेस पुढचं पाऊल हे उतरतच असतं. त्यामुळे मला ते कधी कन्सिडर करायचं नव्हतं, की मी माउंटेनच्या टॉपवरती आहे आणि मला ते कायम क्लाइम्बिंग ठेवायचं होतं. म्हणून मी एक स्टँडर्ड स्टेबिलाइज लाईफ जे होतं ते कंप्लीटली डिस्टर्ब केलं. हा डिस्रप्शन हा शब्द आता फार हल्ली ऐकायला यायला लागला. पण मी तो 30 वर्षापूर्वी अंमलात आणला, की माझं पूर्ण सेटल्ड लाईफ, जिथं 3 मुलं, बायको आणि मी असताना मी माझं लाईफ फुल्ली डिस्टर्ब केलं. आणि त्यावेळेस माझ्यावरती विश्वास दाखवला तो माझ्या बायकोनी आणि माझ्या सासूबाईंनी. आणि त्यावेळेस माझी कॉन्ट्रॅक्ट माझ्या बायकोशी एवढंच होतं. ती म्हणाली, की 2 वर्ष तुम्हाला जे करायचं ते करा. 2 वर्षात नाही झालं तर परत नोकरीला या. हे मला फ्रीडम मिळालं होतं. मग त्याच्यातनं रिस्क टेकिंग वाढलं. बेसिकली काय असतं, की आपण जे काही करत असतो, हे आपल्या परिवाराकरता करत असतो किंवा आपल्या सोसायटीमधल्या आप्तेष्टांच्या करता करत असतो, आई-वडील वगैरे, वगैरे. आणि त्या लोकांचा ज्यावेळेस आपल्यावरती त्या गोष्टी बाबतीत विश्वास तयार होतो, त्यावेळेस तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करता, की ह्या सिच्युएशनमध्ये हे आहे आणि ह्या सिच्युएशनमध्ये कदाचित हे होऊ शकेल. म्हणजे प्रॉबॅबिलिस्टिकच असतं. जेव्हा तुम्ही नवीन डिसिजन घेता तेव्हा प्रॉबॅबिलिस्टिक असतो. पण त्याच्यात सक्सेस येण्याचं प्रमाण जास्ती असू शकतं. प्रॉबॅबिलिटी ऑफ सक्सेस कदाचित जास्ती असू शकते. त्यामुळे जर ही प्रोसेस आपण अवलंबून आणली, की कन्व्हिन्स करून कोणाला तरी आपल्या घरच्या आप्तेष्टांना जर रिस्क घ्यायची ठरवली आणि ती जी रिस्क आपण घेतोय ती जर कॅल्क्युलेट करता आली आपल्याला, की माझ्याकडे एवढी क्षमता आहे. या क्षमतेमधनं मला फक्त पैसा नाही कमवायचा. जसं मी मगाशी सांगितलं, की मला फक्त माझी नोकरी सिक्युअर नव्हती करायची. मला काही लोकांना नोकऱ्या द्यायच्या होत्या. माझं उद्दिष्ट वेगळं होतं. पैसे कमवणे हा उद्दिष्ट कधीच नव्हता. नाहीतर मी पुण्यात राहिलोच नसतो. माझ्या काय क्वालिफिकेशन करता मी कायम कुठेतरी अमेरिकेत इतर लोकं जातात तशी जाऊन तिथे एम-एस, पी-एच-डी करून तिथं स्थायिक होऊ शकलो असतो. पण नाही, मला माझ्या देशातच स्थायिक व्हायचं होतं आणि मला इथलीच इकॉनॉमी वाढवायची होती. मला इथलंच सोशल सिस्टम किंवा इकोसिस्टम डेव्हलप करायची होती, म्हणून मी केलं. जेव्हा तुमच्या मनात एवढे सगळे विचार एकत्र येतात, त्यावेळेस रिस्क हा तुमचा पिंडच बनतो. आणि कुठलीही गोष्ट तुम्ही असं कसं म्हणू शकता, की व्यवसायातच रिस्क आहे, नोकरीत सुद्धा रिस्क असतेच की. की एखाद्या साहेबाला तुमचा चेहरा नाही आवडला, एखाद्या दिवशी तुमचं काम नाही आवडलं, 2 मिनिटात तो घरी पाठवू शकतो तुम्हाला. त्यामुळे रिस्क ही पदरोपदरी सगळीकडेच असते. आता ते बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे तुमचा, त्या पद्धतीने आहे. मगाचपासून मी तेच म्हणतोय, की हाल्फ ग्लास फुल हा दृष्टिकोन माझा कायम राहिला. किंवा ठीक आहे, व्यवसायात एका फेल झालं, दुसरं ट्राय करेन. मला बायकोने 2 वर्ष दिली त्या 2 वर्षात मी कुठं ना कुठेतरी मी इतका काय गया-गुजरा नाहीये, की 2 वर्षात मी कुठे माझं आयुष्य मांडू शकणार नाही. आणि आज मी हेच प्रोत्साहन किंवा मोटिव्हेशन हे सगळ्या मुलांना देत असतो, की करून बघा ना. काय आहे, की
failing by design and failing by default is something which you have to really work out. मी डिझाईन म्हणजे आखून प्रयत्न करून जर फेल झालो तर गोष्ट वेगळी, पण प्रयत्न न करताच फेल झालो तर ते माझ्या आयुष्याला कायम खात राहील. ह्याच्याकरता मी एक साधी गोष्ट सांगतो की माझ्या आयुष्यात फुकटचा पैसा आहे की नाही हे आजमावून घेण्याकरता मी दर गुरुवारी लॉटरीचं तिकीट काढायचो. 2 वर्ष लॉटरीचं तिकीट काढलं. 5 रुपयाच्या वरती कधी लॉटरी लागली नाही. त्यामुळे बाय डिझाईन आय डिसाइडेड की दॅट असं पैसा माझ्या नशिबात येणार नाही. त्यामुळे मला मेहनत करूनच पैसा कमवावा लागेल. आणि ती मेहनत करण्याकरता मला ते अजून एक प्रोत्साहन मिळालं की बाबा मेहनत केली की मला पैसा मिळतो. त्यामुळे देवाचा न्याय हा ती ठरलेला आहे की तुला मी फुकट पैसा देणार नाही, तू मेहनत कर, तुला पैसा मिळेल. त्यामुळे हे जे काही गणितं मांडली गेली, हे काय कोणी म्हणी मांडलेले नाहीत, पण हे माझ्या आयुष्यात माझ्या स्वतःच्या अनुभवाने ज्या काही तयार झालेल्या गोष्टी आहेत, हे मी ज्यावेळेस मुलांसमोर मांडतो त्यावेळेस मुलं भयानक प्रोत्साहित होतात. आणि 9 out of 10 स्टुडंट्स ऑर 10 पीपल हू हॅव कम टू माय ऑफिस अँड लिसन टू मी, ते जाताना सांगतात की सर प्रचंड एनर्जी घेऊन जातोय आम्ही आणि प्रचंड मोटिवेटेड होऊन जातोय. आणि माझं काम मला असं वाटतं की जगाला मोटिवेट करणं एवढंच आहे. त्यामुळे व्यवसाय किंवा नोकरी हे सगळ्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. आणि जर तुम्ही व्यवसाय करू शकलात तर 10 लोकांना तुम्ही नोकरी देऊ शकता, ज्या लोकांना खरोखरच नोकरीची गरज आहे. त्यामुळे बघायचा दृष्टिकोन बदला. अगदी बरोबर सर. ओघा नाही का होईना पण आपण आज म्हणजे परिवाराच्याही साथीवर आपण आज प्रकाश टाकलेला आहे. कारण की आपल्या कुटुंबामधल्या कुठलाही व्यक्ती असेल त्याचा रोजगाराचा मी असं म्हणेल की त्याची आर्थिक प्रगती असो किंवा शैक्षणिक प्रगती असो किंवा सामाजिक प्रगती असो, कुठल्याही प्रगतीमध्ये जेव्हा त्यांचा परिवार त्यांच्या मागे उभा राहतो, तेव्हा मला असं वाटतं की त्या व्यक्तीचा तिन्ही क्षेत्रातला किंवा सर्वांगीण क्षेत्रातला प्रवास हा थोडासा सोपा होतो आणि एक पाठबळ, एक पाठिंबा त्यांना मिळतो. म्हणजे रिस्क घेण्यासाठी आपल्याला इतर लोकांची साथ मिळाली, मला असं वाटतं की रिस्क घेण्याची क्षमता आपली नक्कीच वाढू शकते. आपण आपल्या मार्गदर्शनातनं खूप चांगल्या गोष्टी आज आम्हाला दिलेल्या आहेत सर. मी आपले आभार मानते आणि तिसरे आपले आजच्या मार्गदर्शक त्यांच्याकडे मी वळते. मॅडम मला जायचंय. कॅन आय लीव्ह द सेशन? ओके सर, ओके. थँक यू. थँक्यू. सर थँक्यू मी व्हेरी मच. अगदी मनापासून वैयक्तिकरित्या आणि माझ्या विभागातर्फे मी खूप खूप आभार मानते सर. आपल्यासारखे व्यक्ती आहेत की म्हणजे हे सेशनच एक चांगलं उदाहरण आहे सर की या सेशनमध्ये लोक आपलं पद, आपला स्तर सगळं विसरून फक्त महाराष्ट्रातल्या युवा वर्गासाठी आज अमूल्य वेळ इथे काढतात आणि आपले अनुभव आणि मार्गदर्शन शेअर करतात सर. सर मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर. थँक्यू एव्हरीवन. थँक्यू. थँक्यू. आता मी वळत आहे आपल्याच्या तिसऱ्या मार्गदर्शिका माननीय डॉक्टर मजुमदार मॅडम. मॅडम आपल्यासाठी 2 प्रश्न आलेले आहेत. बोला मॅडम. आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी कुठले स्पेसिफिक क्षेत्र आपण सुचवाल का? ग्रामीण भागासाठी एक आहे ॲग्रिकल्चरल सायन्सेस. दुसरा मला असं वाटतं की आता स्पेशली महाराष्ट्रामध्ये कोकणाचा जे क्षेत्रात ओशनोग्राफी अँड हॉर्टिकल्चर आणि शॉर्ट टर्म कोर्सेस किंवा पीजी डिप्लोमा इन इंडस्ट्रियल सेफ्टी मॅनेजमेंट, कारण त्या रायगड आणि कोकणाच्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये केमिकल इंडस्ट्रीज फारसा आहे तिथे. बॅम्बू, हॉर्टिकल्चर, फूड प्रोसेसिंग मध्ये आता खूप कोर्सेस आहे. त्याच्या पलीकडे आय फील मला असं वाटतं दे कॅन टेक एनी कोर्स मॅडम. म्हणजे जसं प्युअर सायन्स झाला, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, जे त्यांचा लाइकिंगचा आहे, आवडीचा जे काय कोर्सेस आहे, आणि पुढे ॲज पर देअर इंटरेस्ट, जॉब इंटरेस्ट, दे कॅन further train in that particular company and get themselves recruited. One more area in this is green technology, organic farming. I feel माझा आजचा अनुभव असा आहे की रुरल भागाच्या आणि ग्रामीण क्षेत्राचं मुलं इथे विद्यापीठात इतका आहे पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये, ते लोक ग्रॅज्युएशन रुरल एरियामध्ये करतात आणि नंतर पीजी साठी इथे येतात. आणि माझा अनुभव मॅडम असा आहे, माझा पहिला पीएचडी स्टुडंट सांगलीचा मुलगा होता, एकदम रुरल भागाचा, ग्रामीण क्षेत्राचा होता, पण इतका चांगला केला तो पीएचडी. मग मला असं वाटतं आम्ही सेग्रिगेट करू शकत नाही. अगोदर सर पण म्हणत होते त्यांचा लाइकिंग अनुसार, आणि जर त्यांच्याकडे शेतीचं ऑलरेडी आहे
वडिलांचा, फॅमिलीचा, आणि त्यांना शेतीमध्येच जायचं आहे किंवा फूड मध्ये प्रोसेसिंग मध्ये जायचं आहे, तर दे कॅन टेक अ डिसिजन टू टेक कोर्स इन ऍग्री अँड हॉर्टिकल्चर, मला असं वाटतं. बरोबर मॅडम. क्षेत्र म्हणजे आपण ग्रामीण भागात राहतो की शहरी भागात राहतो, याद्वारे मला असं वाटतं की आपल्या करिअर प्राप्तीमध्ये काही अडचणी नक्कीच नाही. येत नसाव्यात. नाही नाही मॅडम, तो बरोबर. एक मर्यादा नाही मॅडम कोर्स सिलेक्ट करायचा. येस. यासोबतच मॅडम आपल्यासाठी प्रश्न होता, थोडासा तो वैयक्तिक होतो आहे, पण हरकत नाही मॅडम, कारण की आज आपण सगळ्या महाराष्ट्रासाठी एक आदर्श उदाहरण आहात, त्याच्यामुळे तो प्रश्न आपल्याला विचारायला मलाही आवडेल. प्रश्न असा होता मॅडम, की एक महिला म्हणून आपल्याला आपलं करिअर प्राप्तीसाठी किंवा करिअर पर्यंत पोहोचण्यासाठी काही अडथळे निर्माण झाले का? आणि त्यासोबतच आलेला दुसराही प्रश्न मी सांगून देते, की आपण आपलं करिअर हेच निवडलं होतं, की आपण योगायोगाने या क्षेत्राकडे वळलात? जेव्हा मी 12वी मध्ये होती तेव्हा मला मेडिकल करायचं होता, आणि मी नागपूरची मुलगी आहे. मग बाबा ऑर्डिनन्स मध्ये होता, म्हणून तेव्हा फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असायचं, जीएमसी, आयजीएमसी, आणि 2 मार्कामुळे माझा तो मेरिट मध्ये माझा म्हणजे खाली आलेला. आणि फार्मसी, बी फार्म मध्ये पण माझा इंटरेस्ट होता, आणि नागपूर विद्यापीठात डिपार्टमेंट ऑफ फार्मास्युटिकल सायन्सेस असा 20 इंटेकचा होता. आय टूक ऍडमिशन, आणि मला तो प्रोग्राम खूप छान वाटला. आता मी फार्माकॉलॉजिस्ट आहे. हा विषय ऍक्च्युली मेडिकल स्कूलमध्ये पण आहे, मेडिकलच्या प्रोग्राम मध्ये पण आहे. आणि मग बी फार्म केल्यानंतर मी एम फार्म केली. आणि ऍज युज्युअल तुम्हाला माहित आहे की मुलींचं लग्नांसाठी आई वडिलांचा खूप हे असतात. मास्टर्स करतानाच माझं लग्न झालेलं. आणि आणि एम फार्म नंतर मी पहिल्यांदा मुंबईत आली. कधीच कारण नवरा इथे मुंबईमध्ये नोकरीत होता. तर आफ्टर कमिंग हिअर मला जरा नागपूर शहर खूप छोटा आहे मुंबई पेक्षा, आणि इथे लोकल ट्रेन, आणि अगोदर मला जरा भीती वाटलं. पण मला काहीतरी करायचं होता. येऊनच 2 महिन्यात आय डिड नॉट वेस्ट टाइम ॲट ऑल. तेव्हा खूप लांबून मी केईएम हॉस्पिटलमध्ये पीएचडीचा प्रयत्न केली. डॉक्टर निलिमा क्षीरसागर होती तेव्हा हेड ऑफ द डिपार्टमेंट क्लिनिकल फार्माकॉलॉजीमध्ये. तिथे प्रयत्न करायचा. नंतर मी बॉम्बे कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये पण, तो फार्मसी माझा फॅकल्टी आहे, आणि तिथे मला जॉब पण लागला आणि पीएचडीचा संधी पण मिळाली. आणि देन आय हॅड अ चाइल्ड, माझं मूल झालं, आणि तो जरा डेफर झाला 2-3 वर्ष. पण मी मॅडम, मला असं वाटतं की मी खूप पॉझिटिव्हली सगळं फेज ऑफ लाईफ मी एन्जॉय केली, आणि मेहनत खूप घेतली. मला अजूनही आठवण आहे की लॅबोरेटरीमध्ये काम केल्यानंतर ॲपॅरेटस धुवून त्याला डिस्टिल वॉटरमध्ये टाकून, नाही तर स्टेन असतात, आणि ओव्हनमध्ये टाकून मी निघायचं. म्हणजे मी असं माझं बोलणं होतं की मी एक्सपेरिमेंट करून, भांडी घासून, ओव्हनमध्ये टाकून मग मी घरी, आणि तेव्हा माझा बाळ छोटा पण होता. बट आय हॅव वर्क व्हेरी हार्ड. आणि आय फील, मला असं वाटतं की महिला असल्यामुळे काहीच आमचं महाराष्ट्रात तर काहीच हे नाही. माझा इनफॅक्ट स्कूलिंग मध्ये पूर्ण एज्युकेशन फ्री होता. 11-12 ज्युनियर कॉलेजमध्ये आमच्या मुलींचा फीज जास्तच कमीच होता. आय थिंक वी हार्डली पेड ₹15, यु नो दॅट नॉमिनल समथिंग. कारण सरकाराचं पूर्ण गर्ल स्टुडंटसाठी पूर्ण फ्री एज्युकेशन होता. मला तर सगळ्या फेज मध्ये खूप सपोर्ट मिळाला फ्रॉम द गव्हर्नमेंट स्कीम्स. आणि आता पण मी प्रयत्न करते मॅडम की व्हॉट एव्हर पॉसिबल फॉर गर्ल स्टुडंट्स आय डू. But there is no bias. Both girls and boys students are equal for me. But माझं हे आहे की you have to have positive this. आणि मुलींना मला एक मेसेज आहे की एथिकल व्हावं, प्रोफेशनल एथिक्स, आणि मेहनतचा काही पर्याय नाही. मेहनत करायलाच लागतं, आणि हॅव अ पॉझिटिव्ह अप्रोच टू लाईफ. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. येस मॅम, येस. महिला म्हणून जरी आपल्याला काही ठिकाणी अडचणी येतात, म्हणजे आपल्याला परिवार सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पण त्याच ताकदीने मला असं वाटतं की आपल्याला अनेक क्षेत्रांवर काम करण्याची किंवा प्रभुत्व मिळवण्याची एक नैसर्गिक अलौकिक देणगी सुद्धा आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळे मग परिवार असो, कुटुंब असो, किंवा आपलं करिअरचं क्षेत्र असो, इथे आपण आपल्या मेहनतीच्या जोरावर आपण आपलं अस्तित्व निर्माण करतोच मॅडम.
मलाही सांगायला आवडेल, मी पण माझं शिक्षण पण नागपूरला झालेलं आहे मॅडम, मातृसेवा संघ, इन्स्टिट्यूट ऑफ सोशल वर्क. ओके. खूप खूप धन्यवाद मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. मी आजचं जे आपलं सेशन होतं, मला असं वाटतं की अतिशय छान प्रकारे आज ते झालेलं आहे. म्हणजे माननीय धुमाळ सरांनी आणि माननीय गोस्वामी सरांनी एक पायवाट तयार करून दिली आपल्याला, की रोजगाराच्या संधी कशा असतील, कुठे असतील, आणि आपण त्यांना त्यांच्या एम पर्यंत पोहोचून दिलं, की नेमक्या संधी कुठल्या क्षेत्रात आहेत आणि कोणत्या आहेत. त्याच्यामुळे अतिशय छान पद्धतीने आपलं आजचं सेशन झालेलं आहे. मी आपल्या आजच्या सेशन मधले तीनही मार्गदर्शक माननीय श्री निशिकांत धुमाळ सर, माननीय श्री शैलेंद्र गोस्वामी सर आणि माननीय डॉक्टर मजुमदार मॅडम, मी आपण तिघांचेही कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत खूप खूप आभार मानते आणि आशा व्यक्त करते की महाराष्ट्रातल्या युवा वर्गाच्या करिअरसाठी किंवा त्यांच्या विकासासाठी आपण नेहमीच सज्ज असाल. आपले आभार मानते आणि यासाठीच आपला हे जे काही सेशन आज इथे अरेंज केलेलं आहे, हे सेशन अरेंज करण्यासाठी माझे विभागातले सर्व माननीय उपायुक्त आणि माझे सर्व सहकारी, सर्व जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, विभागातील इतर कर्मचारी आणि अधिकारी यांचे सुद्धा मी अगदी मनापासून आभार मानते. आणि हे सगळे सेशन तयार करणारी किंवा चालवणारी आमची जी टेक्निकल टीम आहे, या टीमचे सुद्धा मी अगदी मनापासून आभार मानते. आणि ज्यांच्यासाठी आपण हे सेशन आज इथे अरेंज केलेलं आहे, अशा तमाम महाराष्ट्रातल्या युवा वर्गाला त्यांच्या करिअरसाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करते. माननीय धुमाळ सरांनी सांगितल्याप्रमाणे 21व्या शतकात 21वं शतक हे आमचंच असणार आहे आणि या 21व्या शतकात आमचं अस्तित्व हे चमकणारच आहेत, असा आशावाद आज या सेशन मधून मला असं वाटतं आपण सगळ्यांनी घेऊन जावा. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया पुढल्या शुक्रवारी नवीन मार्गदर्शकांसह आणि नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार. थँक्यू. थँक्यू.